चलो yes, स्टार्टिंग नाव 8 ऑगस्ट 2022. मस्त निसर्ग दिसतोय. काय आहे बाबा, बघूया कुठला धबधबा म्हटलंय. ए व्ह्यू ऑफ द अथिरापिल्ली वॉटरफॉल, द वाइल्ड ब्युटी ऑफ द तिरसूर डिस्ट्रिक्ट ऑफ केरला. Water flow has increased in recent days after shutters of the Poringalathu Dam opened following heavy rain. काय करायचं, हे झाल्यानंतर सर्वांना आवाज क्लिअर येतोय ना? सर्वांना आवाज क्लिअर येतोय ना? कारण की तुम्ही म्यूट असल्यामुळे मला काही कळत नाही. सलीम, इन सबको अनम्यूट करो तो. आता बघा काय करायचंय, हा जो डॅम आहे कुठला, पोरिंगल्लथू, हे काढून ठेवायचं कुठल्या रिव्हर वरती आहे. ओके. आणि हा डॅम जेव्हा तुम्ही ही रिव्हर जेव्हा फाइंड आउट कराल तेव्हा बघायचं की केरळ खूप जास्त यावर्षी न्यूज मध्ये आहे पावसाच्या ह्याच्यात. इथे कुठली नॅशनल पार्क आहे का, वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आहे का, हे थोडं शोधून ठेवायचं. ओके. हे टाकायचं डायरेक्ट गुगलमध्ये, पोरिंगल्लथू डॅम कुठल्या रिव्हर वरती आहे, हे सर्वात आपल्या महत्वाचं. फ्रंट पेजला तेवढं मोठं छापलंय म्हणजे कामाचं आहे. क्लायमेट चेंज फ्युएलिंग राईज इन एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स डिस्कस. काहीच नाही. क्लायमेट चेंज मुळे त्या पर्यावरणीय घटना आहे ह्या एक्स्ट्रीमिटी व्हायला लागलेली आहे. तर बघा ना, एवढं मोठं एवढं पाणी आहे घोड्याच्या इथपर्यंत, हे सर्व बुडलेलं आहे पाण्यामध्ये. इकडे बघा, बघा काय म्हणते तर प्रश्न काय, क्लायमेट चेंज फ्युएलिंग राईज इन एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स. एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स म्हणजे खूप जास्त गरम होणं, खूप जास्त थंड होणं, किंवा खूप जास्त पाऊस पडणं, किंवा वादळ येणं, ते खूप जास्त मोठा प्रकार येणं. सलीम, या सर्वांना अनम्यूट करा. तर मला सांगा, या टाईपचे प्रश्न पडलेत कधी? गेल्या 5 वर्षामध्ये जास्त प्रश्न दिसतील असे क्लायमेट चेंज बद्दल. आता बघा, डायरेक्टच प्रश्न आहे, काहीच नाही. क्लायमेट चेंज फ्युएलिंग राईज इन एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स डिस्कस, यावरती चर्चा करा. डायरेक्ट 250 वर्ड्स. ओके. 12.5 मार्क्सचा क्वेश्चन. नाही करता येणार का? ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. चल मग आता बघूया काय म्हणते. तर आता आपण यामधून डायरेक्ट आपल्याकडे आन्सर शोधणार आहोत की क्लायमेट चेंजमुळे कसं काय एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स वाढल्यात. एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स म्हणजे जनरली जे टेम्परेचर, ओके नो प्रॉब्लेम सर, जनरली जेवढं आपलं ऍव्हरेज टेम्परेचर असायचं उन्हाळ्याचं त्याच्यापेक्षा खूप जास्त टेम्परेचर होणं यावर्षी झालंय. खूप जास्त हिटवेव्ह होत्या. जी हिटवेव्ह 4 दिवस राहायची ती 15 दिवस राहिली. थंडी जी ऍव्हरेजली टेम्परेचर या महिन्याचं एवढं कमी असायला पाहिजे ते त्याच्यापेक्षाही कमी झालं. ओके. इथे मॉडरेट पाऊस एवढा पडायला पाहिजे तो खूप जास्त पडला, किंवा कमी पडू शकतो तर कमीत कमी किती एवढा, तर त्याच्यापेक्षा कमी झालं. याला म्हणतात एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स. हे कळलं का सर्वांना? आता आपण हे पाहणार आहोत डायरेक्ट याचं उत्तर कसं आपल्याला काढायचं डिस्कस मधून. कमेंटमध्ये कधीही येणार नाही. डिस्कस, यावरती चर्चा करा असंच आहे. क्लायमेट चेंज has hampered the ability of forecasting agencies to accurately predict several events, and the Indian Meteorological Department is installing more radars and upgrading its high performance computing system to meet the challenge. बघा, क्लायमेट चेंज मुळे आतापर्यंत कसं असायचं की IMD, की जे काही आपलं IMD आहे मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट, यांनी सांगितले बाबा एवढं तापमान जाईल, एवढं पाऊस येईल, एवढी थंडी पडेल. क्लायमेट चेंज मुळे काय झालं की हे कॅल्क्युलेशन पुढे ठरायला लागले. सडन चेंज, एक्स्ट्रीम चेंज व्हायला लागले. त्यामुळे आता आपल्याला टेक्नॉलॉजिकली सुद्धा अपग्रेड होणं आवश्यक आहे, म्हणून ते नवीन रेडार इन्स्टॉल करताय. ही ऑल्सो सेड दॅट दो द मान्सून रेनफॉल हॅड नॉट शोन एनी सिग्निफिकंट ट्रेंड इन द कंट्री, द नंबर ऑफ हेवी रेनफॉल इव्हेंट्स हॅड इन्क्रीज्ड. नंबर ऑफ हेवी रेनफॉल इव्हेंट्स, ढगफुटी किंवा कमी काळात जास्त पाऊस पडणं बिलकुल असतो. ऋतिका, युनिव्हर्सिटीच्या पेपरमध्ये असतो. UPSC ला डायरेक्ट देऊन सिलेबसला. म्हणजे आपण इथे डायरेक्ट आता आन्सर डिस्कस करणार आहोत. तर पहिला पॉईंट आपल्याला सापडला इथे हा कसा काय, की पावसाचं प्रमाण जरी वाढलं नसेल, एखाद्या एरियामध्ये ऍव्हरेजली 100 सेंटीमीटर रेनफॉल होतोय तर तेवढाच होतोय, पण तो कमी काळामध्ये होतोय. म्हणजे हेवी रेनफॉल इव्हेंट हॅड इन्क्रीज अँड दॅट द लाईट रेनफॉल इव्हेंट हॅड डिक्रीज. कमी पाऊस पडणं, हलका पाऊस पडणं या घटना कमी व्हायला आणि धोधो पाऊस पडणं ह्या घटना वाढायला लागल्या. The impact-based forecast will improve to become more granular, specific, and accurate by 2025, and IMD will be able to provide forecast up to panchayat level clusters and specific areas in cities in the coming years. 2025 पर्यंत आपण आपली ही टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्समेंट घेऊ म्हणते, तोपर्यंत मात्र चॅलेंजेस आहे.
सिव्हिरिटी ऑफ सायक्लोन्स सांगितलं मी, सायक्लोन्सची सुद्धा सिव्हिरिटी वाढली. पहिले वादळ यायचं, एवढं नुकसानदायक नसायचं. आता त्याची वाऱ्याची स्पीड वाढली आहे, सायक्लोनचा एरिया वाढलाय, डिस्टर्शन खूप जास्त वाढलंय. क्लायमेट चेंज हॅज इन्क्रीज द इनस्टॅबिलिटी इन द ॲटमॉस्फिअर, अस्थिरता वाढवली, leading to an increase in connective activity, thunderstorm, lightning, heavy rainfall. The severity of cyclones in Arabian Sea has also increased. आपल्या अरेबियन समुद्रामध्ये सुद्धा सायक्लोन्सचं खतरनाकपणा, डेंजरनेस वाढलंय. This increase in the frequency of extreme weather events is posing a challenge to forecaster. जे आपण फोरकास्ट करतो, जे प्रेडिक्ट करतो कॅल्क्युलेशन करून की कसं वादळ असेल, कसा पाऊस पडेल, ते सुद्धा कॅल्क्युलेशन चुकायला लागतं आपले. Studies show that the ability to predict heavy rainfall is hampered due to climate change. आपली जी ॲबिलिटी होती, आपण रेनफॉलचं कॅल्क्युलेशन करू शकत होतो ऍडव्हान्स मध्ये, ते सुद्धा बिघडलंय. IMT is bolstering its observation network with the augmentation of radars, automatic weather stations and rain gauge and satellite to improve predictability, मोहपत्रा सेट. आता बघा, या शब्दांवरून आणखी एक क्वेश्चन येतो आपल्याला, की क्लायमेट चेंज डील करायचं आहे तर कुठेतरी आपल्याला सायंटिफिकली सुद्धा ऍडव्हान्स होणं आवश्यक आहे. क्लायमेट चेंजची जर चॅलेंजला जर आपल्याला सॉल्व्ह करायचं तर सायंटिफिकली सुद्धा आपल्याला ऍडव्हान्समेंट होणं आवश्यक आहे. किंवा या दोन्ही गोष्टी पॅरलली चालतात. हा, मिटिगेशन, हे एफर्ट्स, रेस्क्यू हे सगळं आलंच, पण सायन्सच्या अँगलने सुद्धा इम्प्रूव्ह होणं आवश्यक आहे. त्यामध्ये सुद्धा हा पॅरा कामात पडेल. We have put up 6 radars in the northwest Himalaya and 4 more will be installed this year. The procurement process is on for 8 radars in the northeast Himalayan region. The northwest मध्ये टाकलेले आहेत, नॉर्थ ईस्ट मध्ये सुरू आहे. There are certain gap areas in the rest of the country that will be filled up within 11 radars. म्हणजे ठीक आहे, एवढ्या रडार आपण लावणार आहोत. The number of radars will increase from 34 at present to 67. एवढा रडार आपण करणार आहोत. 34 आहेत सध्या, 67 होतील. The radar are preferred because they have higher resolution and can provide observations for every 10 minutes. चलो, रडारचा उपयोग बघा. The Ministry of Earth Sciences also plans to upgrade its high performance computing system from capacity of 10 petaflops currently to 30 petaflops. म्हणजे पेटाफ्लॉप आपलं ते गिगाबाईट, मेगाबाईट त्यातलं असेल ते पेटाफ्लॉप, which will help assimilate more data into the model that can then be run at higher resolution. The lower range of weather model, the higher its resolution and greater the precision. हे बघा, आता रडारच्या बाबतीत एक सायन्स अँड टेक्नॉलॉजी भाग आपल्याला दिसतोय. Lower the range of weather model, higher its resolution and greater the precision. At present, IMD weather modeling system has a resolution of 12 kilometers. The target is to make 6 kilometer. ते कमी करायचं आहे. ते किलोमीटरचं अंतर कमी केलं की जास्त ऍक्युरेसी वाढते. Similarly, the resolution of the regional modeling system will be improved from 3 kilometers to 1 kilometer. Regionalचा. On climate change increasing the fragility of the Himalayas, he said climate change is a fact and we need to plan all our activities accordingly. सत्य आहे, त्याच्यात काही असं खोटं काहीच नाही, आपल्याला तसं बदलावं लागेलच. Study by the Indian Institute of Tropical Meteorology says that the frequency of mini cloud burst, 5 centimeter or more rainfall in 1 hour. प्रिलिम साठी सापडला आपल्याला क्लाउड ब्रस्ट माहिती आहे. मिनी क्लाउड ब्रस्ट जर कधी प्रिलिम किंवा मेन्स मध्ये लिहायची गरज पडली तर एका तासामध्ये 5 सेंटीमीटर पेक्षा जास्त पाऊस होणं, याच्या घटना सुद्धा हिमालयन रिजन मध्ये वाढलेल्या आहेत. हे आपल्याला हे सापडलं, हे पण एक थर्ड उदाहरण आपल्याला सापडतं. ओके, त्यानंतर डेफिसिट इन नॉर्थ अँड ईस्ट. On the impact of climate change on monsoon, he said, we have got the digital data of the rainfall since 1901. Parts of north, east and northwest India show a decrease in rainfall. म्हणजे बघा, एक्स्ट्रीमिटीच्या बाबतीत या भारताच्या या भागामध्ये पाऊस थोडा कमी व्हायला लागलेला आधीपेक्षा. Thus, there is significant trend if we consider the country as a whole. The monsoon is random and it showed large scale variation. हे लहानपणापासून तुम्ही शिकले असाल की मान्सूनचं प्रेडिक्शन आपण करू शकत नाही, मान्सून अनियमित असतो, कधी कसा कधी जास्त. आणि क्लायमेट चेंजमुळे तर आणखी याच्यामध्ये खूप जास्त बदल झालाय. ऑन July 27, द गव्हर्नमेंट हॅड टोल्ड पार्लमेंट. ठीक आहे, हे पार्लमेंटच्या कामाचं नाही आपलं. बघूया, इथं उदाहरण दिसतंय. द अॅन्युअल रेनफॉल ओव्हर द 5 states, अरुणाचल, हिमाचल has also shown significant decrease. या राज्यामध्ये पाऊस कमी होत चाललाय. मोहपत्रा said an analysis of the day-to-day rainfall data since 1970 however showed that the number of heavy rainfall days had increased
अँड दॅट ऑफ लाईट मॉडरेट रेनफॉल हॅज डिक्रीज्ड. एका दिवसात धोध पाऊस पडणं अशा घटना वाढल्यात, असं होणं वाढलंय, आणि कमी पाऊस पडण्याच्या घटना कमी झाल्या. दॅट मीन्स इफ इट इज नॉट रेनिंग, इट इज नॉट रेनिंग. पाऊस नाही आहे तर नाहीच आहे. ओके, आणि आहे तो धो आहे बिलकुल. इफ इट इज रेनिंग, इट्स रेनिंग हेवीली. द रेनफॉल इज मोर इंटेन्स वेन देअर इज ए लो प्रेशर सिस्टम. आता हे जिओग्राफीच्या अँगलने पण कामात पडेल. This is one of the most important trends found in the tropical belt, including India. Studies have proved that this increase in heavy rainfall events and decrease in light precipitation are due to climate change. As it is छापण्यासारखं आहे, काही चेंज नाही करायचा. The IMD had explained that the climate change has increased the surface air temperature. Surface, पृथ्वीचा पृष्ठभागाचं तापमान वाढलंय, which in turn has increased the evaporation rate. तापमान वाढलं, evaporation वाढणार, बाष्पीभवन वाढणार. Since warmer air holds more moisture, it leads to intense rainfall. गरम हवेमध्ये मॉइश्चर जास्त असतं थंडी हवेपेक्षा. मग जर तापमान वाढलं, हवा जर जास्त गरम झाली तर मॉइश्चर जास्त होल्ड करू शकेल. मॉइश्चर जास्त होल्ड केलं, जास्त पाऊस पडेल. He said the IMD's forecast accuracy had improved by 30 to 40% for severe weather events. Accuracy आपली वाढली म्हणजे 30 ते 40%. आधी जेवढी होती त्याच्यापेक्षा 30 ते 40% वाढली. तर आधी किती असेल? 60 तर नसेल, 60-70 तर नसेल. आधी 10-20 काहीतरी असेल अॅक्युरसी, त्याची 20 असेल, 30 असेल, त्याची आता 60 ते 70 पर्यंत गेली. Such cyclones, heavy rain, thunderstorm, heat waves, cold waves, fog in the past year due to improvement in the observational network, modeling and computing system. The number of deaths due to cyclone and heat wave have also been reduced. Heat wave किंवा cyclone मुळे मृत्यूचं प्रमाण पण कमी केलं आहे आपण, कारण की आपल्या ऍडव्हान्समेंटमुळे आपण प्रेडिक्ट करू शकतो, मग तशी आपण व्यवस्था करतो म्हणून. तर या सगळ्या घटनांमधून हे जे वरती आपण हेडिंग पाहिलं, याचं हे हेडिंगला बिलकुल सबस्टॅन्शिएट होतं. क्लायमेट चेंजने कसं काय एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स, त्याच्यामध्ये आणखी आपल्याला ऍड करायचंय. नुसतं एवढ्यातूनच होणार नाही, आणखी ऍड करणार काय? हिट वेव्हचं ड्युरेशन वाढलंय एक. कोल्ड टेम्परेचर, थंडीमध्ये ऍव्हरेज जेवढं असायला पाहिजे नोव्हेंबरमध्ये, ज्याला 50-60 वर्षात जेवढं असायचं, समजा 20 डिग्री असायचं, तर आता 16 डिग्री गेलंय. जानेवारीमध्ये किंवा डिसेंबरमध्ये लोएस्ट टेम्परेचर 10 रेकॉर्ड केलं जायचं कुठे, तर आता डायरेक्ट 7 वर गेलंय. हे सुद्धा आपल्याला इथे आपण गरमीबद्दल बघितलं, पावसाबद्दल बघितलं, थोडं थंडीबद्दल पण ऍड करावं लागेल, सायक्लोन बद्दल पण ऍड करावं लागेल. आता एका याच्यामध्ये आपल्याला पूर्ण नाही, पण क्वेश्चन मात्र नक्की सापडलंय. कळलंय सर्वांना? हे कळलंय सर्वांना? हे पटकन सांगा. चला पुढे जाऊया. काय म्हणताय? नॅचरल डिझास्टर आर नो लॉंगर ॲबरेशन्स इन द कोस्टल स्टेट ऑफ केरला. याच्याशी मिळता जुळता एक प्रश्न होता या 4-5 वर्षाआधी. प्रश्न सांगतो मी तुम्हाला काय होता, की डेझर्टिफिकेशन, वाळवंटीकरण हॅज नो बाउंड्रीज, असा प्रश्न होता, की वाळवंटीकरणाला कोणत्याही सीमा नाही आहेत. त्याला डिस्कस करायला विचारलं होतं. मग आता हे बघा, नॅचरल डिझास्टर्स, नैसर्गिक आपत्ती, ही फक्त किनारी भागात जे राज्य आहेत त्यांच्यापुरतेच मर्यादित आहेत का? नैसर्गिक आपत्ती, स्पेशली पावसामुळे येणाऱ्या नैसर्गिक आपत्ती, या फक्त किनारी भागाच्या राज्यांपुरतेच मर्यादित आहेत का? ज्या राज्यांना समुद्र किनारा नाहीये तिथे सुद्धा नैसर्गिक आपत्ती येतात की नाही पावसावाल्या? तर यावर्षी विदर्भामध्ये जिथं काही समुद्र किनारा नाही, खूप पावसाचं नुकसान झालं, पावसामुळे खूप नुकसान झालं. तर छत्तीसगड, झारखंड इथे पण काही समुद्र किनारा नाहीये, तरी पण खूप जास्त आलं. म्हणजे हा सुद्धा ऍज इट इज प्रश्न राहू शकतो, की नॅचरल डिझास्टर आर नो लॉंगर ॲबरेशन्स इन कोस्टल स्टेट. केरला काढून टाकू आपण, इथून पुढे डिस्कस, यावर चर्चा करा, की नैसर्गिक आपत्ती ही फक्त समुद्र किनारा असणाऱ्या राज्यांपुरतेच मर्यादित नाही, ती सगळीकडेच होऊ शकते किंवा सगळीकडे होत आहे. आता याच्यामधून फक्त आपल्याला केरळबद्दल घटना दिलेली आहे, पण या प्रश्नाच्या दृष्टीने विचार करणं सुरू करा. जो डाटा वाचण्यामध्ये येईल, कसं काय, मग कोणत्या कोणत्या राज्यामध्ये तर कोणत्या कोणत्या समस्या आल्या, नैसर्गिक चॅलेंजेस कुठले कुठले आले, डॅम्सचे आहे, फ्लडिंगचे आहे. फ्लडिंगला काय, समुद्र किनाराच पाहिजे आवश्यक थोडी. हा, जिथं समुद्र किनाऱ्यात थोडं जास्त राहतात नैसर्गिक चॅलेंजेस, कारण की सायक्लोनचा प्रश्न पडतो, सायक्लोन येतो, त्याचे बरेचसे इम्पॅक्ट होतात. समुद्र किनारा असणाऱ्या कोस्टल स्टेटला सायक्लोनचा धोका मात्र जास्त असतो, जेवढा अंदरल्या राज्यांना नसतो. ओके, चलो. ऍडव्हर्टिजमेंट. From the PM vowed states for cooperative federalism in fighting COVID-19. Cooperative federalism म्हणजे केंद्र आणि राज्यांनी सोबत काम करणं. आणि प्राईम मिनिस्टर साहेबांनी म्हटलंय, जस्ट अ सेकंड, हॅलो सर,
सॉरी, तर कॉपरेटिव्ह फेडरलिझम याला मराठीमध्ये काय म्हणतात माहिती नाही मला एक्झॅक्टली, पण कॉपरेशन माहिती आहे, संघराज्य शासन पद्धतीमध्ये केंद्र आणि राज्याचा समन्वय असणं, हे माहिती आहे ना, ऐकलं असेल ना कधी. त्याच्या आधी पण मी सांगितलंय कॉपरेटिव्ह फेडरेशन, कन्फ्रंटेटिव्ह फेडरेशन, कॉम्पिटेटिव्ह फेडरेशन. याच्यावरती दरवर्षी एक ना एक प्रश्न असतोच. अल्टरनेटिव्ह तर शुअरली असतो. मग आता कोरोनाशी लढण्यामध्ये सर्व राज्य आणि केंद्र शासनाने एकमेकांना कसं काय सहकार्य केलं, पॉझिटिव्ह सहकार्य केलं, असं मोदी साहेबांनी ते सांगितलंय. टीम इंडिया, शासी परिषद 7वी रँक, 7th मीटिंग ऑफ द गव्हर्नमेंट काउन्सिल. ठीक आहे, इथे फक्त कॉपरेटिव्ह फेडरलिझम हे उदाहरण म्हणून एक लिहिण्यासारखं आहे आपलं. सहकारी संघराज्य यशने सांगितलंय. चलो गुड. नाउ सॅटेलाइट लॉन्च बाय SSLV इन रॉंग ऑर्बिट, नॉट स्टेबल. ठीक आहे, फेल झालंय, रॉंग ऑर्बिटला गेलंय, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. ओनली 3 IPS ऑफिसर ऑफ फॉर सेंट्रल डेप्युटेशन. हा मुद्दा पण खूप जास्त न्यूज मध्ये होता लास्ट इयर पासून. केंद्र आणि राज्य सुद्धा, तुम्हाला थोडं समजायला वेळ लागेल डेप्युटेशन काय असतं. तर केंद्राचं स्वतःच, आता केंद्राला सुद्धा IAS IPS ऑफिसरची गरज असते, पण IAS IPS स्टेट सर्व्हिसेस आहे. मग इथे राज्यांमध्ये UPSC नियुक्ती केंद्राने केली, गेले राज्यामध्ये सेवा करायला, पण मग जेव्हा केंद्राला गरज पडते तेव्हा केंद्र या IAS IPS ना आपल्याकडे बोलवते डेप्युटेशन वरती. त्याच्यामध्ये राज्याचाही काही रोल येतो, आणि डे बाय डे याच्यामध्ये खूप जास्त फ्लक्च्युएशन आलेले आहेत. खूप मोठे एडिटोरियल 5-6 वेळा त्यावर डिस्कस केलं लास्ट इयर. आता सध्या परत न्यूजला कमी झालंय, पण हे दिसतंय की फक्त 3च IPS ऑफिसर सेंटरच्या डेप्युटेशनवर गेलेले आहेत. सेंटरला फक्त 3च IPS ऑफिसर गेले, सेंटरचं काम कसं चालणार आहे. चलो पुढे. Excise official caused gains to vendors. DDA eases EWS norms to hasten disposal of unsold inventory. Farmers MLS Rams vehicle only. Alleged ISIS member held. Why drag cases for months? Federalism, संघराज्यवाद. ठीक है. Why drag cases for month? High Court asks. महिने केसेस का चालवायच्या, लवकर झाल्या पाहिजे. APP नको. High Court rejected bail plea of a man accused of raping daughter. Cabinet expansion sooner than anyone thinks, Fadnavis said. Nirmala said to visit Baramati as BJP eyes Pawar's bastion. Farmers' income is constantly increasing in Haryana. खोटे दावे आहेत ते. याच्या आधी बघा तुम्ही 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करायचं अशी स्कीम होती गव्हर्नमेंटची, आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटची. त्याच्यात प्रश्न आलेले आहेत की शेतकऱ्यांचं उत्पन्न जर डबल करायचं आहे 2022 पर्यंत, तर काय काय करता येईल. नुसतं शेतीवरच अवलंबून राहता येईल का, की शेतीसोबत जोडधंद्याचं काय महत्व आहे. ऍग्रिकल्चर फूड प्रॉडक्ट जे आहे, जे ऍग्रिकल्चर शेतीचं जे उत्पन्न आहे याच्यामध्ये फूड प्रोसेसिंगचं काय महत्व आहे, आणि मग फूड प्रोसेसिंग का होत नाही आपल्या इथे, जेवढं पोटेन्शियल आहे तेवढं का होत नाही, असे प्रश्न व्हेरी रिसेंटली विचारलेले आहेत. मला माहिती ना, फूड प्रोसेसिंग वगैरे, फळ प्रक्रिया त्याला काय म्हणतात, अन्नधान्य प्रक्रिया काय म्हणतात असतील मराठीमध्ये. प्रश्न बघितले का कधी, कोणी पाहिले प्रिव्हियस इयर पेपरमध्ये, या गेल्या 5 वर्ष आतमध्येच, त्याच्या आधी नाही. आधी जे असतील ते आठवत नाही मला. शेतकऱ्याचं उत्पन्न डबल झालंय का, नाही झालंय, तर मग काय करायचंय, काय करता येईल. चलो गुड. आता यांनी म्हटलंय की बाबा झालंय म्हणून. फिअर ग्रिप्स रेप्युटेशन हटाव. चिता रिइंट्रोडक्शन, NBA चीफ डिसमिसेस कन्सर्न. आता हे माहिती आम्ही कधीपासून असतो, हे 2007 पासून आहे न्यूज मध्ये. चिता, जेव्हा माझी पहिली सुरुवात झाली होती अभ्यासाची UPSC, तेव्हापासून चिते आणणार आहेत. 7 पासून तर आता बघा गव्हर्नमेंटचं 15 वर्ष होऊन गेलेत, अजूनही यायचेत, आल्यावरच मानू. आता आपल्याला काय करायचंय, चिता या प्राण्याबद्दल वाचून ठेवायचं आहे. ओके, व्हेरी फॅक्ट बेस्ड क्वेश्चन. आणि त्यानंतर प्रिपरेशन्स आर अंडर वे टू इंट्रोड्यूस चिता इन मध्य प्रदेश कुनो पालपूर नॅशनल पार्क. आता चिता आल्यानंतर ठीक आहे, पण कुनो पालपूर नॅशनल पार्क प्रिलिम साठी वाचून ठेवायचं. कुठल्या टेरिटरीमध्ये आहे, कुठल्या प्राण्यासाठी फेमस आहे, त्याच्यामध्ये कुठलं रिझर्व आहे का, कुठली मोठी नदी आहे का, कुठली ट्राईब आहे का तिथे, अशा प्रकारे. इवन ॲज प्रिपरेशन्स आर अंडर वे टू रिइंट्रोड्यूस चिता इन मध्य प्रदेश, National Biodiversity Chief Vinod B. Mathur dismissed the concern that this may cause the same problem faced by the tigers in the country after breeding. काही प्रॉब्लेम होणार नाही, येऊ द्या. Though the pilot project slated to be carried out in a limited area of KNP has substantial climatic basis, there is no need to immediately make this. होऊ द्या म्हणते, काही प्रॉब्लेम नाही.
12 ते 15 चिते आणणार आहेत म्हणते, इन्क्लुडिंग फिमेल्स इन एरिया 5 स्क्वेअर किलोमीटर 8 कंपार्टमेंट. चलो अच्छी बात, आणा, आम्हाला तरी पाहायला भेटतील चिते. चिते एक्सचेंज झालेले आहेत. चलो, 1952 साली आपल्या देशात शेवटचा चिता मारला गेला. संपले भारतातून चिते, आधी चिते होते भारतामध्ये. हरियाणा एक्स मिनिस्टर टू रिजॉइन काँग्रेस. त्रिपुरा टीएमसी जनरल सेक्रेटरी जॉइन्स काँग्रेस. केरला मिनिस्टर अंडर फायर फॉर पब्लिक ट्रायल हॉस्पिटल ऑफिसर. काय बाबा हे एक्सप्लोरर्स द टुरिस्ट at the millennium-old Bora Caves near Araku. Bora Cave near Araku, 100 km from Visakhapatnam. After gap of 2 years, tourist flow has picked up as well in the region. आता ही केव ज्या माउंटेन मध्ये आहे, ठीक आहे, ते माउंटेन वाचून ठेवायचे, तिथली जिओलॉजी वाचून ठेवायची. एनसीईआरटी मध्ये सापडेल किंवा स्पेशली सर्च केलं तरी सापडेल. फक्त प्रिलिम पुरतं मराठीत. ओके, नॉट फॉर मेन्स. SC to reconsider report on Maradu. It had flagged role of builders, government often allowing illegal constructions. Prime branch. इलिगल कन्स्ट्रक्शन काही सांगायची गरज नाही. आपले इलिगल कन्स्ट्रक्शन कमी, इलिगल कन्स्ट्रक्शन जास्त आहे आपल्या देशात. क्वालिटी बघा कन्स्ट्रक्शनची, जे काही आहे ते. JDU says won't join union ministry. म्हणजे काय, Taskar, Abhimanyu and other fund during the Gajapayana at Veerana Bhosali in Husur Taluk. ठीक आहे, team Abhimanyu on march to city palaces. Let it be. Water let out of Cheruthoni Dam. एकच दरवाजाचा डॅम आहे वाटतं बघा, एकच दरवाजा दिसतो. A view of the Idukki reservoir after the shutter of the Cheruthoni Dam was opened. इडुक्की रिझर्वायर वरती ऑलरेडी प्रिलिम मध्ये प्रश्न आलेला आहे, कारण की असंच न्यूज मध्ये होतो इडुक्की रिझर्वायर, तेव्हा झालेला प्रश्न. चला पुढे बघूया. आपलं महत्वाचं पेज आलंय. इंडिया डेमोक्रेसी अँड द प्रॉमिस रिपब्लिक. At 75th, the country must be judged by the extent to which it has advanced human development. 75 वर्षात मनुष्य विकास किती झाला हे महत्वाचं आहे. बाकी गोष्टी नो डाऊट महत्वाच्याच आहेत. GDP किती वाढला, एम्प्लॉयमेंट किती वाढली, उद्योग किती वाढला, पण या सर्वांचा जर मनुष्य विकासच नाही झाला तर काही फायदा आहे का आर्थिक विकास होऊन? पैसे खूप आहे, नक्कल काहीच नाही, चालेल का? अरे पैसे खूप आहे, नक्कल काहीच नाही, अशाने चालेल का कुठला देश? नाही ना. पैसा खूप आहे, त्या अर्थव्यवस्थेमध्ये पैसा खूप आहे, पण लोक एक आपापसात भांडताय. लोक सिव्हिलाइज झालेले नाही, काही टिकणार नाही. मग आता इथे काय म्हटलंय हेडिंग मध्ये, आणि याच्याच कॉन्टेक्स्ट वरती प्रश्न आलेले आहेत, बरेचदा मेन्स मध्ये प्रश्न आलेले आहेत की एवढे जीडीपी वाढून गरिबांना का फायदा झाला नाही, त्या जीडीपीचं इव्हन डिस्ट्रीब्युशन का होत नाही. त्याच कॉन्टेक्स्ट मध्ये प्रश्न आहे की नुसता आर्थिक विकास, नो डाऊट आर्थिक विकास आवश्यक आहेच, पण नुसतं आर्थिक विकास कामाचा नाही. जर मनुष्य विकास झाला नाही, चांगलं शिक्षण, चांगलं आरोग्य, ओके, व्यसनाधीन नसणारी पॉप्युलेशन, असं जर नसेल तर मग काही कामाची गोष्ट नाही. मग आता ऑथर काय म्हणतायत, कंट्री मस्ट बी जज बाय द एक्सटेंट टू विच इट हॅज ऍडव्हान्स ह्युमन डेव्हलपमेंट. मनुष्य विकास कसा झालाय, किती झालाय, या कॉन्टेक्स्टने त्या देशाची काय अभ्यास केला गेला पाहिजे किंवा त्याची तुलना केली गेली पाहिजे. बघूया आता भारताने काय दिवे लावले तर 75 वर्षात ह्युमन डेव्हलपमेंट मध्ये. Within a few days, India will complete 75 years of an independent political entity. The event is not without historical significance. For among the countries that emerged from the Britain's vast South Asian Empire in 1947, India has alone maintained some stability. 1947 साली कितीतरी देश इंग्लंड पासून मुक्त झाले, पण त्यातला भारतच फक्त एक आहे की जो स्वतःच्या पायावरती उभा आहे, स्टेबल आहे अजून. आता बघा पाकिस्तानात काय चालू आहे, संपला पाकिस्तान, काहीच नाही राहिलं पाकिस्तान. पुढच्या 10 वर्षात पाकिस्तान जगाच्या नकाशावर राहते की हे कठीण नाही. आपल्या सोबतच स्वतंत्र झाला आणि खूप कमी चान्सेस आहे पाकिस्तानचे सर्वाइव्ह करण्याचे. अफगाणिस्तान तर संपलाच, काही विषयच नाही. श्रीलंका संपला. आणखी जे खालचे कंट्रीज आहेत, कंबोडिया, लाओस, ओके, म्यानमारमध्ये मिलिटरी रूलच चालू आहे, माहिती आहे ना सर्वांना. तर हे जे सगळे साऊथ ईस्ट एशियन कंट्रीज होते जे एकत्र स्वतंत्र झाले, काहीच नाही उरलं, सगळं संपत आलंय. फक्त भारत स्वतःच्या पायावरती उभा आहे. का उभा आहे हे मोठं एक रहस्यच आहे, कसा उभा आहे हे मोठं रहस्यच आहे. पण हे सगळे कंट्री संपलेत, काहीच नाहीये. त्याच्यामध्ये इंटरनॅशनल पॉलिटिक्स सुद्धा आलंच. पण सगळ्यात महत्त्व म्हणजे घरातच अंधार आहे, त्यांच्या घरातच अंधार आहे, तर बाकी उजेड कुठून येणार आहे? चला
Stability, however, would be a low standard by which to judge India's journey since 1947. पण नुसतं आपण स्थिर आहोत या आधारावर आपण भारताचा 75 वर्षाचा प्रवास जज करू शकत नाही. सो हाऊ शुड बी जज? मग भारताला जज कसं करायचं? A recent commentator has argued that India may not have succeeded in economic terms, but has remained a democracy, which is something to be proud of. ठीक आहे, आर्थिक दृष्ट्या आपण सुपर पॉवर नसून झालो, पण आपलं फॉरेस्ट रिझर्व्ह $500 बिलियन वरती आहे. ठीक आहे, आपली इकॉनॉमी 5 ट्रिलियन व्हायला वेळ लागेल, पण डेमोक्रेसीच्या अँगलनी अजूनही आपण स्थिर आहोत. अजूनही मिलिटरी रूल लागला नाही, डिक्टेटरशिप आली नाही पाकिस्तान सारखी, म्यानमार सारखं झालं नाही, श्रीलंकेसारखं झालं नाही. ओके, अजूनही आपण डेमोक्रेटिक आहोत, ही आपली सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे म्हणते. बरोबर आहे. बट शुअरली डेमोक्रेसी इज नॉट ओनली अबाउट द प्रोटोकॉल्स ऑफ द गव्हर्नमेंट, बट ॲज मच ॲज अबाउट द आउटकम्स दॅट प्रोड्यूस. पण अगेन म्हटलं गेलंय, मग डेमोक्रेसी काय फक्त गव्हर्नमेंट प्रोटोकॉल म्हणजेच डेमोक्रेसी असते का बाबा? त्या डेमोक्रेसीमधून तुम्ही काय आउटपुट काढलं, काय अचीव्ह केलं त्या डेमोक्रेसीमधून, ते महत्वाचं आहे. व्हाईल द आयडिया ऑफ डेमोक्रेसी बिंग गव्हर्नमेंट बाय डिस्कशन एस्टॅब्लिश द नॉर्म दॅट डिसिजन मेकिंग अंडर डेमोक्रेसी ought to be participatory. This representation loses sight of democracy's central aim. पण डेमोक्रेसी म्हणजे काय? गव्हर्नमेंट बाय डिस्कशन. जेवढे काही लोक आहे यामध्ये सर्वांची चर्चा करून निर्णय घेतला गेले पाहिजे. पण ऑथर म्हणतो की ही जी मध्य पॉइंट जो असतो, सेंट्रल थीम जी असते डेमोक्रेसीची, की सर्वांची चर्चा करून सर्वांचं मत त्यामध्ये असलं पाहिजे, हे मात्र कुठेतरी आपल्याचे कमी कमी होत चाललंय. आहे काही गोष्टीमध्ये म्हणता येईल, काही गोष्टीमध्ये नाही असं. The significance of democracy is that it aims to empower the individual to lead the kind of life that he or she values. डेमोक्रेसी काय असते? ते प्रत्येक व्यक्तीला त्याला जसं आयुष्य पाहिजे, त्याला जसं आवडतं तसं तो जगू शकला पाहिजे. आवडतं म्हणजे दुसऱ्याचा खून करू दे याला आवडतं म्हणत नाही, जे खरंच योग्य आहे ते. With this understood, on its 75th anniversary, India must be judged by the extent of which it has advanced human development. मग आपल्या ती ह्युमन डेव्हलपमेंट झाली का? गेल्या 75 वर्षात आपल्या ह्युमन डेव्हलपमेंट झाली की नाही? काय वाटतं तुम्हाला? सांगा पटकन, झाली की नाही ह्युमन डेव्हलपमेंट? जेवढा तुमचा मेंदू आहे सध्या, जेवढी तुमची अंडरस्टँडिंग आहे त्या हिशोबाने हो किंवा नाही सांगा. येस, बिलकुल झालेली आहे ह्युमन डेव्हलपमेंट. आता तुमच्यापैकी काही लोक बसले असतील ग्रामीण भागातून एकदम, ते वयाच्या 18व्या 19व्या वर्षी युपीएससीचा अभ्यास करताय. ह्युमन डेव्हलपमेंट नाही तर काय? ग्रामीण भागातले पोरं IAS IPS बनतायत, जिल्हा परिषदला शिकणारे 10वीत 35% पडणारे IAS IPS बनताय, मोठ्या मोठ्या पदावरती जात आहे. ह्युमन डेव्हलपमेंट नाही तर काय? एज्युकेशनचा स्तर वाढला, फर्टिलिटी रेट कमी झाला, म्हणजे पॉप्युलेशन सेक्स रेशो आपण सुधारतोय, हेल्थ आपण सुधारतोय, नाही तर काय? गडचिरोलीमध्ये नाही झालं, होईल, हळूहळू होईल. कसं आहे की सर्वच गोष्टी एकत्र होत नाही. एवढी मोठी लोकसंख्या 140 करोड. ओके, फायनान्शियल रिसोर्सचे प्रॉब्लेम, ग्रॅज्युअली होईल. पण आजपासून 50 वर्ष आधी असणारी गडचिरोली आणि आजची गडचिरोली, शिवम, फरक आहे की नाही? 50 वर्ष आधी गडचिरोलीत रोड पण नसेल, इलेक्ट्रिक पण नसेल, किराणा दुकान पण नसेल, हॉस्पिटल पण नसेल, शाळा पण नसेल. पण आता सुरू झालंय की नाही? लोक सुद्धा बदलले की नाही पहिल्यापेक्षा? म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह नंतर बघू आपण. लोक पहिले कास्ट, रिलिजन याच्यात घुसून राहायचे नुसतं. आता तसं आहे का? आता आपण जातीच्या रेस्ट्रिक्शनच्या बाहेर येऊन विचार करतो, धर्माच्या रेस्ट्रिक्शनच्या येऊन बाहेर विचार करतो. आता पहिले टच मी नॉट पॉलिसी होती. पॉलिसी म्हणजे लोकांचा अप्रोच म्हणतोय मी. इंटरकास्ट कॉन्टॅक्ट नव्हते. आता खूप जास्त चेंजेस होत आहेत. म्हणजे ह्युमन आपण विकास करतोय, नो डाऊट. चॅलेंजेस आपल्या पुढे आहेतच, चॅलेंजेस आपल्या पुढे आहेत आणि प्रत्येक देशासमोर असतात चॅलेंजेस. मग ते अमेरिका का असू द्या. जसं आपण ऍडव्हान्स करू, चॅलेंजेसचं स्वरूप बदलतं, तसंच आपली कॅपॅसिटी सुद्धा बदलते. आणि 140 करोड लोक गमत नाही ना. कुठे जगाची 700 करोड मध्ये 150 करोड आपणच ठेवून राहिलो. विचार करू शकता ना किती स्ट्रेन लागणार आहे. त्या मोदीजीला झोप तरी येत असेल ना रात्री, 1-2 तास झोपत असतील ते, त्याच्या डोक्यात तेच चालू राहत असेल, कसं करावं, काय करावं, कसं करावं, काय करावं. आपल्याला 5 जणांचं कुटुंब सांभाळणं मुश्किल होतं. 140 करोडचा देश चालवणं मजा काय का? कळतंय? आपण ऍडव्हान्स होतोय, ह्युमनली आपण ऍडव्हान्स होतोय. चॅलेंजेस आहेत, नो डाऊट. पहिले नक्षलवाद आपल्या इथे समस्या होती, आता खूप कमी झालेली आहे. त्यांनी सरेंडर केलंय, विकासाच्या मार्गावरती लागलेत. बेरोजगारी खूप मोठी समस्या होती. एक टाइम असा होता आपल्या इथे का फॉरेक्स आपल्याकडे काहीच नव्हतं उरलं. कोणी आपल्याला पेट्रोल डिझेल दिली की नाही अशी कंडिशन होती आपली 1988-89 साली. आज आपण इतर देशांना कर्ज वाटतोय. मग डेव्हलपमेंट झाली की नाही आपली? ह्युमन डेव्हलपमेंट, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. चल, वेन द इकॉनॉमी इज व्ह्यूड ॲज अन इकोसिस्टम फॉर एनेबलिंग ह्युमन डेव्हलपमेंट, जेव्हा अर्थव्यवस्थेला आपण मनुष्य विकासाच्या दृष्टीने बघतो, द एक्सटेंट टू विच it has succeeded must be the part of assessment of democracy itself.
This was implicit in Jawaharlal Nehru's message to the nation on the August 15th. Nehru had first queried rhetorically, whither to we go and what shall be our endeavor. कुठे आपण जाऊन काय करूया, काय प्रयत्न करूया. And answered this as follows. To bring freedom, आणि नेहरूंनी कसं उत्तर दिलं? To bring freedom and opportunity to the common man. सामान्य माणसाला स्वातंत्र्यता आणि ऑप्शन्स अवेलेबल करून देणे. To the peasants and workers in India. सर्वांना जे पाहिजे ते मिळालं पाहिजे. To fight and end poverty, ignorance and disease. पॉवर्टी कमी झाली, इग्नोरन्स, डिसीज कमी झाला. पॉवर्टी बिलकुल कमी झाली. आजपासून 30 वर्ष आधी पहा तुम्ही, 100 रुपयाची नोट म्हटलं तर माणूस म्हणजे बापरे 100 रुपये. आपल्या लहानपणी तुमच्या लहानपणी माहिती नाही, पण माझ्या लहानपणी कोणी 1 रुपया जरी आपल्याला दिला, घरी पाहुणे आला तर तो 1 रुपया जपून ठेवायचो. कळलं का? बाबांनी आईने 1 रुपया दिला तर तो 1 रुपया म्हणजे खूप मोठी प्रॉपर्टी होती तेव्हा आपल्यासाठी. गरिबीच तेवढी होती, अर्थव्यवस्थेत पैसाच नव्हता. आता आपण 5 रुपयाचा सांबार आणतो, 100ची नोट मोडतो, तेव्हा 100 रुपये म्हणजे सेव्हिंग असायची. मग आर्थिकदृष्ट्या विकसित झालो की नाही आपण? तेव्हा अख्ख्या गावात एखादी गाडी दिसायची, एखादी बाईक दिसायची, अख्ख्या गावात एखादी बाईक दिसायची. आता जेवढे घर आहेत तेवढ्या गाड्या झाल्या गावात. शहरात तर सोडूनच द्या. आणखी सांगितलं, पहिले ओपन डिफिकेशन, लोकांच्या घरात टॉयलेट पण नसायचे, बाहेर जावं लागायचं, त्यामुळे हेल्थचे इश्यू असायचे. आज सर्वांच्या घरी टॉयलेट बाथरूम गव्हर्नमेंटने बांधून दिले, लोक बांधतात, विकास होतोय. डिसीजेस पहा, पहिले पोलिओ, टीबी, काय काय खतरनाक डिसीज, कॉलरा, गावाचे गाव खतम व्हायचे कॉलरानं आणि प्लेगनं. तर आपण इरॅडिकेट केलंय की नाही? टू बिल्ड अप द प्रॉस्परस डेमोक्रेटिक अँड प्रोग्रेसिव्ह नेशन, टू क्रिएट सोशल, इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन. आता बघा कसं, टू बिल्ड अ प्रॉस्परस डेमोक्रेटिक अँड प्रोग्रेसिव्ह नेशन अँड टू क्रिएट सोशल, इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन दॅट विल एन्श्युअर जस्टिस अँड फुलफिलमेंट ऑफ लाईफ फॉर एव्हरी मॅन अँड वुमन. म्हणजे अशा संस्था, सामाजिक, आर्थिक, राजकीय असं लाईफ असलं पाहिजे की ज्यातून सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. This understanding of the goal of Indian independence by most of the consequential Indian of the movement was shared by millions of its compatriots who had participated in the movement for the national independence. ज्या सर्वांनी भाग घेतला भारतीय स्वातंत्र्यामध्ये, तेच विचार सर्वांचं चांगलं झालं पाहिजे. डिस्टंट गोल ऑफ अपॉर्च्युनिटी. आता सुविधा, अपॉर्च्युनिटी हे फक्त थोडासा प्रॉब्लेम आहे. नेहरू हिमसेल्फ वॉज नॉट sanguine about the challenges that lay ahead, though in a speech to the Constituent Assembly the previous day he asked if India's political representative would deliver what was at stake, which was an India where equal opportunity prevailed. चॅलेंज काय की सर्वांना समान संधी निर्माण करून देणं हे एक चॅलेंज होतं. We can now see that this goal is far from having been attained. मग अजूनही ऑथरने म्हटलंय की सर्वांना समान संधी उपलब्ध करून देणं, इथं मात्र आपण अजून मागे आहोत. नो डाऊट, सर्वांना समान संधी, स्त्री पुरुष समान संधी, ठीक आहे. आता कुठे कुठे व्हायला लागले, बऱ्याचशा फील्ड होत्या जिथे स्त्रियांना प्रवेश नव्हता. काही सर्व्हिसेस, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, तिथं व्हायला लागले. कम्युनिटी वाईज विचार केला आपण तर SC ST ची परिस्थिती कशी होती, ओबीसीची सुद्धा काही वेगळी नव्हती, किंवा आपण क्रिटिसाइज नाही करतो कोणाला, पण सर्वांना काही समान संधी उपलब्ध नव्हत्या. बरेचशी आपण प्रगती केलेली आहे, पण अजूनही ऍक्सेस टू अपॉर्च्युनिटी हे आपली अजून बरेचशी माग आहे. आपण बऱ्याचशा ट्रायबल राज्यामध्ये जाऊन बघा, अजूनही शिक्षणाची व्यवस्था किंवा हायर शिक्षणाची व्यवस्था नाहीये. किंवा लोकांकडे पोटेन्शियल आहे, पण त्यांच्यापर्यंत संधी पोहोचत नाही, त्यांना माहितीच नाहीये. हळूहळू होत आहे, पण इथे आपण अजूनही मागा आहोत असं ऑथरनं म्हटलंय, आणि हे कुठेतरी बरोबर आहे. From an economic point of view, though the demarcation is not always clear cut, there is a layering of the population according to caste and gender. कुठेतरी आपली जी पॉप्युलेशन आहे याच्यामध्ये आपण लेअर, स्तर निर्माण केलेत म्हणते. कसे? कास्ट आणि जेंडरच्या आधारावरती. आणि बघा कुठेतरी निगेटिव्हली कास्ट युनिटी याचा रोल वाढलेला आहे. याच्यावरती प्रश्न पडला 17-18 साली काहीतरी, आम्ही क्लासमध्ये डिस्कस केला होता की 75 वर्ष झालेत किंवा 70 वर्ष झाले असं, की आपलं शिक्षण वाढलं, सगळं वाढलं, पण कास्ट रेस्ट्रिक्शन किंवा कास्ट डिस्क्रिमिनेशन किंवा कास्टची आयडेंटिटी ही बदललेली आहे. म्हणजे आधी लोक अशिक्षित होते तर ते जातीच्या बाहेर विचार करत नव्हते. आता लोक सुशिक्षित झाले, पैशानं पुढे गेले, पण अजूनही जात किंवा धर्म करतात. पण पहिले असं रस्त्यावरती येऊन भांडणं, दंगे असं व्हायचं. आता बदललंय. उदाहरण मी तुम्हाला सांगतो, गाडीच्या नंबर प्लेट पहा, ठीक आहे, गाडीचं हेडलाईट पहा, काहीतरी लिहिलेलं असते का ज्यावरून आपण आपली कास्ट किंवा आपला धर्म रिफ्लेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. सगळ्या कास्टनं आपापल्या एक ऑर्गनायझेशन बनवलेले आहेत. मग प्रत्येक कलरचा वेगळा झेंडा,
आणि पूजा सुद्धा करायची तर आपल्या जातीतला कोणता संत असेल, ओके, एखादा संत असेल त्याचीच पूजा करायची, बाकीची पूजा नाही करायची. म्हणजे हे जे सगळं बदललंय. आणखी बघू आपण मॅट्रिमोनियल साईट, या जातीची मॅट्रिमोनियल साईट, त्या जातीची मॅट्रिमोनियल साईट. म्हणजे कुठेतरी हे लेअरिंग झालेलं आहे. हे कळलं का सर्वांना? मी जे सांगितलं ते समजलं का? उदाहरण समजले का मी सांगितलेले? व्हॅलिड आहेत की नाही? चलो, नाव जेंडर बेस्ड इनइक्वॅलिटी इज रॅम्पंट इन इंडिया. जेंडर बेस्ड म्हणजे स्त्री पुरुष इनइक्वॅलिटी हे खूप मोठ्या प्रमाणात आहे आपल्या इथे. विदिन एव्हरी सोशल ग्रुप वुमेन आर वर्स ऑफ दॅन देअर मेन. कोणत्याही सामाजिक गटात जा तुम्ही, SC ST घ्या, OBC घ्या, ओपन घ्या, धर्मानुसार गेलं, हिंदू मध्ये पहा, मुस्लिम मध्ये पहा, आणखी कुठल्या धर्मात पहा, सिलेक्टेड जर सोडले किंवा ऍडव्हान्स मध्ये पाहिला आपण, एकदम ऍडव्हान्स धर्म पाहिला आपण, पारसी धर्म म्हणजे जेवढा ऍडव्हान्स कोणीच नाही, तिथं सुद्धा स्त्रियांची कंडिशन पुरुषांच्या पेक्षा मागच आहे. मग बाकी तर सोडूनच द्या. म्हणजे कुठेतरी स्त्रिया प्रत्येक सोशल ग्रुपमध्ये, मग ते सुधारित असू द्या, सुशिक्षित असू द्या की अशिक्षित असू द्या, स्त्रिया ह्या मागच ठेवलेल्या आहेत. ते मागं आहेत म्हणजे ठेवलेल्या आहेत जाणून बुजून. दे आर लेस नरिश्ड, स्त्रियांचं आरोग्य, लेस एज्युकेटेड अँड हॅव रिप्रेझेंटेशन इन द इन्स्टिट्यूशन गव्हर्नन्स फॉर लोअर दॅन देअर शेअर ऑफ पॉप्युलेशन. 50% लोकसंख्या स्त्रियांची, पण सर्व ठिकाणी 50% स्त्रिया दिसतात का? कोणत्या गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये जा, 50% स्त्रिया काम करणाऱ्या दिसतील का? कोणते ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या 50% मेंबर स्त्रिया दिसतील का? बरं, पार्लमेंटमध्ये जा, लोकसभेत 50% स्त्रिया आहे का खासदार म्हणून? नाहीये. लेस नरिश्ड म्हणते, तब्येतच्या दृष्टीने कमजोर आहे. भारतातल्या 50% मुली या आहेत अॅनिमिक आहे. मी नाही म्हणत बरं, ते सर्वे म्हणतात 50% अॅनिमिक आहे. याच्यावरती एसे माझा UPSC मधला पहिला एसे होता तो 2008च्या मेन्स मध्ये. पहिला एसे हाच होता, वुमेन आर लेस नरिश्ड किंवा हेल्थच्या इश्यूने होता तो, दॅन देअर काउंटर पार्ट्स म्हणजे मेन. उदाहरण घ्या ना, रात्रीची भाजी उरली, आई काय करते, बाकीच्यांना सकाळची भाजी खाऊ घालते, रात्रीची उरली गरम करून खाऊन घेते. झाला हेल्थचा इश्यू. बाकी सगळ्यांचे जेवण झाले, एकच चपाती उरली, जाऊ दे आता मी काही टाकत नाही, म्हणजे एकच खाऊन घेतो, झालं हेल्थ इश्यू. त्यानंतर थोडस तिची तब्येत खराब आहे, माणूस असला हॉस्पिटलमध्ये जाऊन येणार, मुलगा असला बाबा याला घेऊन जा, पण स्वतःची तब्येत खराब असली, जाऊ दे एखादी गोळी घेऊन घेऊ दे, म्हणजे बरं वाटलं तर ठीक. आजारी असली, माणसाचं असलं आजारी असला झोपून राहील, काही कामं करणार. बाईचं असं तर घरात आजारी असली तरी तिच्यानं जेवढं होईल ते कामं घरातल्या करतेच, म्हणजे तब्येतीवरती फरक पडला की नाही? हे कम्पॅरिझन किंवा हे डिस्क्रिमिनेशन आहे की नाही? कळलं काय उदाहरण? चलो, वाईल दे पार्टिसिपेट इक्वली इन इलेक्शन मध्ये इक्वली भाग घेतात, मतदान करण्यामध्ये, दे आर डिनाइड ए प्लेस ऑफ हाय टेबल ऑफ गव्हर्नन्स ऍज इट वर. इलेक्शन मध्ये इक्वल भाग घेतात, 50% स्त्रिया मतदान करतात, म्हणजे जेवढे मतदार आहेत त्यानंतर 50% स्त्रिया असतातच. पण 50% आमदार खासदार कुठे आहे? आपल्या देशाचे PM बघा ना, एकच महिला PM झाली ना आपली आजपर्यंत. जेवढे PM टोटल झाले त्याच्यामध्ये पुरुष PM आणि स्त्री PM ची संख्या सारखी पाहिजे होती. जर पॉप्युलेशन सारखी आहे तर स्त्री पुरुषांची ऑलमोस्ट, पण तसं झालेलं नाही. व्हॉट इज नॉट एव्हिडंट इन द ऑफिशियल स्टॅटिस्टिक्स दो इट इज द एक्सटेंट ऑफ वुमेन्स ऑटोनॉमी विथ रिस्पेक्ट देअर लाईव्स. आणि वुमेनची ऑटोनॉमी, स्वतःचं स्वातंत्र्य सुद्धा त्यांना नाही. उदाहरण सांगतो ना, पोरीनं कोणते कपडे घालाव नाही घालाव, काय खाव काय नाही खाव, घरचा पुरुष ठरवतो. तिला कुठं स्वातंत्र्य आहे? तिने देवपूजा करावं नाही करावं, म्हणजे चांगल्या गोष्टीबद्दल मी म्हणत नाही, ठीक आहे, पण तिची ऑटोनॉमी. इव्हन तिने शिक्षण कोणतं घ्यावं हे घरचे ठरवतात. पोरगा म्हटलं तर बा नाही काय ते चांगलं शिक्षण घे, ज्याने पायावर उभा राहिला पाहिजे. पोरगी म्हटलं तर खूपच कमी ठिकाणी, नाही तर जाऊ दे कामापुरतं शिकायचं, चांगला जावई भेटला पाहिजे, चांगला पोरगा भेटला पाहिजे म्हणून शिकवायचं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, इंडिपेंडेंट व्हावं, हे ऑब्जेक्ट कमी. पोरगी झाली, आई बापाच्या डोक्यात पहिले येऊन विचार, तिच्या लग्नाचं काय, तिच्या लग्नासाठीच विचार करते, राहिलं तिचं शिक्षण. मुलाबद्दल तसा विचार होतो का? सर्वांना उदाहरण कळतं का मी काय सांगतो होतं? हा, चल पुढे काय म्हणा. दिस इज रिफ्लेक्टेड इन द व्हेरी फिमेल लेबर फोर्स पार्टिसिपेशन. फिमेल लेबर फोर्स पार्टिसिपेशन, जे आपली लेबर आहे टोटल, म्हणजे काम करणारी, जी आपली काम करण्याजोगी असणारी जी आपली पॉप्युलेशन आहे, यामध्ये सुद्धा ती सक्षम आहे, पण तरी ती सक्षम आहे, तिला काम मिळू शकतो, पण तरी करू दिलं जात नाही किंवा ती करत नाही बाकीच्या गोष्टीमुळे. इट रेनफोर्सेस देअर सेकंडरी पोझिशन. म्हणजे
कुठेतरी त्यांना दुय्यम स्थान दिलेलं असते यांना इन द सोसायटी बाय ऍडिंग इकॉनॉमिक डेप्रिव्हेशन टू द सोशल रेस्ट्रिक्शन दॅट डिस्करेज देम फ्रॉम वर्किंग आउटसाइड होम. इकॉनॉमिक डेप्रिव्हेशन आणि सोशल रेस्ट्रिक्शन. माणूस नाईट शिफ्टला जाऊ शकतो, भाई नाही बाबा नाही जायचं, तिथं सगळे माणसंच आहेत, नाही जायचं, घरच्या बाहेर जायचं नाही, काम करायचं नाही, असं अप्रोच अजून. रिजनल डिफरन्सिएशन. आता प्रादेशिक बघूया. अंडर डेव्हलपमेंट ऑफ इंडिकेटर्स पर्टेनिंग टू हेल्थ अँड एज्युकेशन, नॉट टू मेन्शन पॉवर्टी, चायना डज फार बेटर दॅन इंडिया. हे बाहेरची गोष्ट आहे, चायनानं काय इंडियापेक्षा बेटर केलं नाहीये. पण चायनातला अंधार आपल्याला माहिती पडत नाही, आपला अंधार आपल्याला माहिती पडतो. चायनीज पॉप्युलेशनला एका गावात काय घडतंय बाजूच्या गावात माहिती होऊ दिलं जात नाही. आपल्या जर दिल्लीत काय घडतं तर कन्याकुमारीला 5 मिनिटात माहिती होऊन जातं. सो इथं म्हणजे म्हटलं ऑथरने, मी अग्री नाही करते त्याशी, पण ठीक आहे, चायना डज बेटर दॅन इंडिया म्हणते. वाईल दिस शुड हार्डली लीड अस टू रश टू सेलिब्रेट ह्युमन डेव्हलपमेंट इन चायना, फॉर पर्सनल फ्रीडम्स आर सिव्हिअरली रेस्ट्रिक्टेड इन दॅट कंट्री. मग आता मला सांगा, तिकडे म्हणताय ऑथर म्हणतात किंवा चायनानं हेल्थ सिस्टीम मध्ये पॉवर्टीमध्ये भारतापेक्षा बरं केलं म्हणते, पण काही फायदा नाही, कारण की तिथं ह्युमन फ्रीडमच नाही ना चायनामध्ये. इट शुड सर्टनली अलर्ट अस टू फेल्युअर ऑफ डेमोक्रेसी इन इंडिया टू ऍडव्हान्स इट. नाही, भारतात डेमोक्रेसी फेल नाही होऊ शकत. However, the glitch that whatever you may say about India, the opposite is also true. भारताबद्दल तुम्ही जेही म्हणाल, चांगलं म्हणाल तर त्याच्या वाईटवालंही आहे, वाईट म्हणाल तर चांगलंवालंही आहे. Carries over in this instance too. There are states in India which compare quite well with China on human development indicators. काही राज्य असे आहेत ज्यांनी आपल्या खूप चांगलं केलं ह्युमन इंडिकेटरच्या बाबतीत, ह्युमन डेव्हलपमेंट. सो देर इज अ रिजनल डिफरन्शिएशन. प्रादेशिक उदाहरण घेऊ आपण. छत्तीसगड झारखंड मधला झालेला मनुष्य विकास आणि महाराष्ट्रामधला झालेला मनुष्य विकास फरक असेल की नाही. गोवा मधला मनुष्य विकास आणि एकदम तिकडे नॉर्थ ईस्ट मधला मनुष्य विकास, दोन्ही छोटे छोटे राज्य घेऊ, गोवा आणि सिक्कीम, फरक असेल की नाही. The commonly remark upon pattern is that the South and the West do better. South and the West do better than much of the rest of the country. साऊथ दक्षिण भारतातले सर्व राज्य आणि वेस्ट म्हणजे आपला पंजाब, हरियाणा, दिल्ली यांचा विचार करू. बरोबरही आहे, महाराष्ट्र त्याच्यामध्ये सेंटरमध्ये आला, पण महाराष्ट्र सगळ्यात पुढे आहे ना. आता पुढे काय म्हणताय, अँड द डिफरन्स इज कन्सिडरेबल. हा जो फरक आहे ना, हा लक्षात घेण्यासारखा आहे. फॉर इन्स्टन्स, डाटा रिलीज बाय नीती आयोग इन 2021 शो मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी. याच्यावरती प्रश्न होता, मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स, मेन्स मध्ये प्रश्न होता. MPDI बघून घ्या, गेल्या 5 वर्षाच्या आतमधलाच, 5 वर्षही नाही, 3 वर्षच असतील, आठवत नाही एक्झॅक्टली वर्ष मला, पण आहे. While it was only a little more than 1% in Kerala. Why? It may be asked that it is in the country with mostly uniform laws across it. Social and economic development is so uneven. पण ज्या देशात कायदे सगळीकडे समान आहे तिथे आर्थिक आणि सामाजिक विकास कसा काय फरक पडतो बाबा, हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे म्हणते. As with many institutions, democracy too is embedded in society, leaving some of its functioning determined by the social structure. मग आपलं सामाजिक रचना कशी आहे ही सुद्धा महत्वाची गोष्ट आहे. साऊथ अँड वेस्ट ऑफ इंडिया शो ग्रेटर डेव्हलपमेंट बिकॉज दे हॅव विटनेस ग्रेटर सोशल ट्रान्सफॉर्मेशन. ज्या ठिकाणी सामाजिक बदल झालेला आहे, ज्या ठिकाणी सामाजिक बदल झालेला आहे तिथे आर्थिक आणि राजनैतिक विकास किंवा हा बदल सुद्धा होतो. युपी बिहारचं उदाहरण घेऊ आपण, ठीक आहे. कोणी युपी बिहार मधून असेल तर पर्सनली घ्यायचं नाही, जे आहे ते सत्य एक्सेप्ट करायचं. आता युपी बिहार सामाजिक दृष्ट्या खूप मागास आहे, अजूनही जात धर्म आणि तेच ते खराब सिच्युएशन आहे एकदम, ठीक आहे. सामाजिक स्तर, जाती भेदभाव आणि ते काय काय आहे तिथे विचार करू शकत नाही तुम्ही युपी बिहार मध्ये. मग तिथं सामाजिक बदलच झाला नाही तर तिथं राजकीय आणि आर्थिक बदल होईल का? आलं का लक्षात? दिस हॅज टेकन द फॉर्म ऑफ विकनिंग ऑफ द ट्रॅडिशनल हायरार्की अलाउइंग द ग्रेटर से इन द गव्हर्नन्स ऑफ वन्स एक्सक्लुडेड ग्रुप विच लीड टू द अडॉप्शन ऑफ पब्लिक पॉलिसी दॅट फर्दर्स द वेल बिंग ऑफ द लेटर. आता तिथं ज्या राज्यामध्ये सामाजिकच क्रांती झालेली नाहीये तिथं काय होतं, मग एकाच ग्रुपच्या हाती सत्ता असणार आहे. मग ज्या ग्रुपच्या हाती सत्ता आली तिथं सामाजिक भेदभाव आहे, हा ग्रुप ज्याच्या हाती सत्ता आली ह्या दुसऱ्या ग्रुप बद्दल विचार करेल का? कधीच नाही करणार. म्हणून पहिले सामाजिक बदल आवश्यक आहे. सामाजिक बदल झाला की आर्थिक राजनैतिक बदलही आपले आप होतात किंवा ते दोन्ही एकमेकांना कोऑपरेटिव्ह राहतात. फॉर इन्स्टन्स, द सुपेरियर ह्युमन डेव्हलपमेंट इंडिकेटर्स ऑफ केरला अँड तमिळनाडू हॅव फॉलोड दिस सोशल ट्रान्सफॉर्मेशन. केरळ, तमिळनाडू, केरळमध्ये सामाजिक बदल कसा झालाय बघा. केरळमधले वुमेन एम्पॉवरमेंट खूप जास्त आहे, सेक्स रेशो खूप जास्त आहे, शिक्षण खूप जास्त आहे,
ठीक आहे, जातीभेद रेस्ट्रिक्शन खूप कमी आहे. याचा फरक त्यांच्या ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स मध्ये दिसणारच आहे. However, despite the progress made, the imprint of the patriarchy and caste respectively remain writ large over the social map even this state. पण आता इथे यांनी इकॉनॉमिकली खूप विकास केलाय, नो डाऊट, पण कुठेतरी तुम्ही कास्टचा इम्पॅक्ट तिथे मोरॉरलेस त्यांच्या सोसायटीमध्ये दिसतोच. पॉइंटिंग टू डिस्टन्स टू बी ट्रॅव्हल्ड टू द अटेनमेंट ऑफ इक्वेलिटी ऑफ ऑपॉर्च्युनिटी. इक्वेलिटी ऑफ ऑपॉर्च्युनिटी साठी अजूनही त्यांना प्रयत्न करावाच लागणार. जे स्टेट इकॉनॉमिकली ऍडव्हान्स झाले, पंजाब हरियाणा उदाहरण घेऊ आपण, श्रीमंत राज्य आहेत की नाही पंजाब हरियाणा, आहेत की नाही, तिथे शेतकरी मर्सिडीजने फिरतात म्हणते ना. एवढे श्रीमंत राज्य आहेत पंजाब हरियाणा, हरित क्रांती तिथंच झाली. काल परवा न्यूज तुम्ही वाचला असेल काय माहिती, पंजाब मधली विमेन तिकडे युएसला राहणारी, डोमेस्टिक व्हायलन्स चालू होता तिच्या अगेन्स्ट, तिने सुसाईड केली. आता तुम्ही पैशानं श्रीमंत झाले ना, अजूनही तुमच्या डोक्यात जर स्त्री पुरुष भेदभाव आहेच, हुंड्यासाठी बायकोला छळणं आहेच, तुमच्या पैशाचं का लोणचं घालायचं का? हा, अजूनही पंजाब हरियाणामध्ये खाप पंचायत नावाची गोष्ट आहे. कोणी म्हणते पोरींना मोबाईल वापरू नये, त्यांनी जीन्स घालू नये, हे करू नये, ते करू नये. म्हणजे नुसतं पैसा आला तर डोक्याने सुधारले का? हा, कळतंय? सर्व तसे आहेत असं नाही बरं. म्हणजे जोपर्यंत सामाजिक बदल होत नाही, अजूनही पंजाब हरियाणामध्ये, आता काही वर्ष सोडले तर दिल्लीच्या सराउंडिंग एरियामध्ये सुद्धा जर तुम्ही पाहिलं ना, तर विमेन एम्पॉवरमेंट नाही. अजूनही विमेनचं एज्युकेशन मध्ये भाग कमीच दिसतोय पंजाब हरियाणामध्ये. तर आता व्हेरी रिसेंटली तुम्ही एक ते मूवी पण पाहिली असेल, तापसी पन्नू आणि भूमी पेडणेकरनी रोल केला त्याच्यामध्ये, भैंस की आंख. त्याच्यामध्ये ते शूटर असतात, त्या दोघी शूटिंग करणाऱ्या, मग कसा त्यांना भेदभाव सहन करावा लागतो हा, शूटिंग कॉम्पिटिशन मध्ये जाण्यासाठी, पडद्याच्या बाहेर यायचं नाही वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी अजूनही पर्दा पद्धती आहेच. नेहरू seems to have anticipated that merely adopting democracy as a form of governance would not assure fulfilling life of all the individual. नेहरूंना माहिती होतं, त्यांचा विचार आलता की फक्त डेमोक्रेसी घेतली, लोकशाही आली म्हणजे आपण मनुष्य विकास करू शकत नाही सर्व भारतीयांचा. He could see that it was necessary to create social, economic and political institution. सामाजिक, आर्थिक, राजकीय अशा सर्व प्रकारच्या संस्था आपल्याला लागतील. That would enable this, ज्यामधून आपण मनुष्य विकास घडून आणू शकतो. It is important to realize that such institutions are not exclusively built or even promoted by the state. हे आवश्यक नाही की अशा संस्था सामाजिक, आर्थिक, राजकीय गव्हर्नमेंटनेच बनवाव्या. They can also arise from civil society. सिव्हिल सोसायटी म्हणजे जे आपले जागरूक नागरिक एकत्र येऊन सुद्धा हे करू शकतात. They may have been created by the people themselves. However, in India, where universal public education was not seriously attempted, the potential for creation of such institution was limited. आता हे लिहून ठेवा, प्रश्न याच्यावरती मेन्स मध्ये एवढ्याच भागावरती एक प्रश्न सापडतो आपल्याला की आपल्या इथे सिव्हिल सोसायटी ही एवढी जास्त अवेअर किंवा एवढी जास्त स्ट्रॉंग का नाही. याच्यावरती ऑलरेडी प्रश्न आलेले आहेत, पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन पेपर 2 मध्ये आलेले आहेत. आता तो GS चा हिस्सा आहे. सिव्हिल सोसायटी किंवा अवेअर सिटीजन, जागरूक नागरिक आपले इथं का नाहीये? आणि जोपर्यंत नागरिक जागरूक होत नाही, जोपर्यंत त्यांना सत्य कळत नाही, तोपर्यंत तुमचे पॉप्युलेशन किती असू द्या, तुमच्याकडे किती पैसा असू द्या, काही कामाची गोष्ट नाही. नागरिक आहे आणि मेंदूने मेलेले आहेत, आपली मेजॉरिटी पॉप्युलेशन तशीच आहे म्हणा, बाकीचे तर सोडूनच द्या. काही देणेघेण नाहीये ना समाजाशी, ना अर्थव्यवस्थेशी, ना राजकारणाशी, ना समाजकारणाशी. आपलं बरं आहे म्हणते बा, बस ते सही आहे की गलत आहे हे देणेघेण नाही. हे कळलं काय अर्थ लास्ट वाल्याचा? की आपल्या इथे सिव्हिल सोसायटी का कमजोर आहे? उदाहरण मी तुम्हाला सांगतो, एक उदाहरण सांगतो. हा यक्स आहे, हा यक्स सारखे हजारो आहे आपल्या अर्थव्यवस्थेत, लाखो आहे, हायली क्वालिफाईड आहे, इंजिनियर आहे बाबा, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. महिन्याचा पगार किती आहे? 5 लाख पगार आहे महिन्याचा. किती? 5 लाख. ओके, प्रेसिडेंट पेक्षा जास्त. पण याच्यामध्ये जर समाज भान काहीच नसेल, पर्यावरणाचं भान काहीच नसेल, एकट्याने एवढी मोठी कार घेऊन 10च्या ॲव्हरेज देणार, पॉल्युशन करत जाते आणि पॉल्युशन करत घरी येते. सामाजिक भान, आपण सामाजिक काही दायित्व आपलं आहे, पर्यावरणाकडे आपलं दायित्व आहे. इलेक्शन येते तेव्हा इलेक्शनला वोटिंग करायला जात नाही, सुट्टी भेटते म्हणून फिरायला जाते दुसऱ्या देशात. मग असं लोकसंख्या जर आपली असली जी इकॉनॉमिकली खूप चांगली आहे, पण त्याच्यात जर इतर गोष्टीबद्दल काही जागरूकताच नाही आहे, तर अशी पॉप्युलेशन किंवा अशी अर्थव्यवस्था किती दिवस सर्व्हाइव्ह करणार आहे? तो देश फक्त एक भौगोलिक आयडेंटिटी म्हणून बनेल की नाही? कळलं का सर्वांना उदाहरण आहे? मी फक्त इंजिनियर म्हटलं म्हणून कोणी पर्सनली घेऊ नये. जोपर्यंत एक समजदार नागरिक बनत नाही,
शिक्षणाचं उद्दिष्ट जे आपण बदलून टाकलंय लिटरली, की फक्त शिक्षण घ्यायचं, 10वीत काय शिकला हे 11वीत आठवत नाही, 12वीत काय शिकला हे ग्रॅज्युएशनला आठवत नाही, ग्रॅज्युएशनला काय शिकला हे त्यातून वर्षपर्यंत आठवत नाही. फक्त मार्कशीट वरती स्कोअर पाहिला तर 99% आहे, शिकला त्यातून काहीच नाही. ओके, असं नाही का इंजिनियरलाच घरी दुरुस्ती करता येत नाही म्हणून. ज्याने हिस्ट्रीचा अभ्यास केला तर इतिहासातून काही शिकलं नसते, भूगोलाचा अभ्यास केला तर भूगोलात काही शिकलं नसते. मग असं शिक्षण काही कामाचं नाही जोपर्यंत कॅरेक्टर बनत नाही. कॅरेक्टर म्हणजे माइंड बिल्डिंग, आयडिया बिल्डिंग. शिक्षण म्हणजे नुसतं तुम्हाला किती माहिती आहे, किती तुम्हाला पाठ आहे. इन्फॉर्मेशन इज नॉट एज्युकेशन. लक्षात. चलो पुढे जाऊ आपण. सबवर्जन ऑफ डेमोक्रेसी. नॉट इव्हन नेहरू वॉज काय प्रेसिडेंट, प्रेसिडेंट नाही प्रेसिडेंट, काहीतरी नवीनच वर्ड दिसतोय. इनफ टू सी द सबवर्जन ऑफ डेमोक्रेसी बाय द इंडियन स्टेट दॅट वॉज टू कम आफ्टर हिज टाइम. म्हणजे लोकशाही आपली कुठेतरी खाली जाणार आहे. सबवर्जन म्हणजे काहीतरी वर्जन बदलणार आहे किंवा थोडीशी खाली डाऊनग्रेड होणार आहे. फर्स्ट हे नेहरूने अँटिसिपेट केलं होतं, त्यांना माहिती होतं. पहिल्या यातून काय दिसतंय की आपल्या डेमोक्रेसीला चॅलेंज काय आलं पहिलं, इमर्जन्सी. ठीक आहे. अँड टुडे वेल द कॉन्स्टिट्यूशन मे नॉट हॅव बीन ॲब्रोगेटेड, द सिव्हिल लिबर्टीज हॅव प्रिकॅरियस एक्झिस्टन्स. सिव्हिल लिबर्टीज, नागरी स्वातंत्र्य हे कुठेतरी परत चॅलेंज केलं जाते. काही बोललं की ऑफेन्स, काही केलं की ऑफेन्स. नागरी स्वातंत्र्य. आता मला सांगा, असं काही आहे कुठं कुठं का मी काय खाऊन काय प्याव हे गव्हर्नमेंटने ठरवायला पाहिजे का, जर त्याच्यापासून पर्यावरणाला काही नुकसान होत नसेल तर? काही काही राज्यांनी दारूबंदी करून टाकली, काही काही ठिकाणी असे ठराव पास करण्यात आले की या दिवसभर चिकन मटन कापणार नाही. ओके, काय शिक्षण द्यायचं काय नाही सगळं गव्हर्नमेंटने ठरवणं, किंवा मला जे काही वाटतं ते मी एक्सप्रेस करणं, त्याच्यावर पण रेस्ट्रिक्शन. सो सिव्हिल लिबर्टीज, नागरी स्वातंत्र्य आहे, याच्यावर रेस्ट्रिक्शन आलं म्हणते. तर फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन ऑफ इंडिव्हिज्युअल इज कर्टेड. आता सांगितलं फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन, स्वतःला एक्सप्रेस करण्याचा जो आपला काय अधिकार आहे ह्याच्यावरती सुद्धा मर्यादा आलेल्या आहेत. फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन. द प्रेस हॅज बीन इंटिमेटेड अँड द रिलिजियस मायनॉरिटीज पर्टिक्युलरली मुस्लिम्स फील इनसेक्युअर. मुस्लिम्स इनसेक्युअर फील करतात म्हणते, असं यांना वाटतं. Therefore is perceived weaponization of the law by the state. हे लॉचा ऍज अ वेपन म्हणून युज केला जातोय, असे काही इन्स्टन्सेस आहे म्हणते. काही असतीलही, पण मी काही याच्याशी पूर्ण ऍग्री नाहीये. काही इन्स्टन्सेस असतील, नो डाऊट. Toward the end of the life, Nehru publicly revealed the fact that India had not achieved sufficient progress in agriculture. शेतीमध्ये काही प्रॉपर व्यवस्था आपली विकास झाला नाही. Really observing that we seem to have imagined that the crops would somehow grow on their own. आपण असं केलं म्हणते का, जे शेतीचं पीक आहे, आपल्या अप्रोच कसा आहे डेमोक्रेसी बद्दल, त्या शेतीचं पीक आपण शेतीच्या पिकाकडून असं अपेक्षित करतो की ते स्वतःहूनच मोठं होईल, स्वतःहूनच वाढेल. शक्य असतं काय हे? त्याची काळजी नाही घेतली, त्याला खाऊ पिऊ नाही घातलं, त्याच्यात येणारे चॅलेंजेस म्हणजे तण काढून नाही टाकलं, तर शेतीचं पीक मोठं होणार नाही. तसंच मग डेमोक्रेसीला जर मोठं करायचंय तर त्याची काळजी घ्यावी लागेल की नाही, असं म्हटलं. After 75 years, we may have come to recognize a similar truth about democracy. लॉसच आपल्या लोकशाहीसारखं करून आपण आपल्या लोकशाहीने स्वतःच आपल्या लोकशाहीचा विकास होईल असं आपण अपेक्षित धरून चाललोय म्हणते, जे होणे नाही. We seem to have imagined that simply leaving this to our political representative would somewhere deliver us an happy country. आपण काय विचार करून चाललोय की आपण फक्त लोकप्रतिनिधी निवडून दिले की झालं आपलं काम, आपला देश विकास करेल. असं होणार नाही भाई, आपल्याला सुद्धा काहीतरी करावं लागेल. नाव वी हॅव लर्न दॅट रॅदर लाईक ए प्लांट, डेमोक्रेसी टू नीड्स नर्चरिंग अँड रिअलाइज व्हॉट इज मेन बाय द मॅक्झिम द प्राइस ऑफ फ्रीडम इज इटर्नल व्हिजिलन्स. एकच नंबर स्टेटमेंट आहे. डायरेक्ट पेपरमध्ये येऊ शकते हे, डायरेक्ट पेपरमध्ये काही याच्यावरती विचार करा. फिलॉसॉफिकल स्टेटमेंट आहे, एसे सुद्धा असू शकतो. एक एसे हा नेहमी फिलॉसॉफिकल असतो आपला. द प्राइस ऑफ फ्रीडम इज इटर्नल व्हिजिलन्स. आपल्याला जर स्वातंत्र्य दिलंय तर स्वातंत्र्य स्वैराचार नाहीये, स्वतःवरती इटर्नल, म्हणजे हे काही अध्यात्माबद्दल म्हणत नाही. इटर्नल व्हिजिलन्स, कंटिन्युअसली आपण स्वतःवरती वॉच ठेवणं की आपलं स्वातंत्र्य आहे तर दुसऱ्याचा काही अधिकारी आहे ना. आपण आपलं स्वातंत्र्य जोपासतोय किंवा आपण आपल्या स्वातंत्र्यानुसार काही करतोय तर बाई समोरचं काही नुकसान नाही झालं पाहिजे, याची पण काळजी घेणं आवश्यक आहे की नाही. हा अतिशय मस्त आहे, याला तुम्ही लिहा. अराउंड 800 वर्ड लिहिण्याचा प्रयत्न करा या गोष्टीवरती. आज 400, 500, 600 असे हळू वाढवत जा मग 1200 शब्दांपर्यंत होईल एसे एक चांगला. इट इज नॉट ॲज इफ ऑल इंडियन्स हॅव इग्नोर्ड देअर रोल. असं नाही की सर्व भारतीय असे मेलेले आहेत म्हणून. ॲज सीन इन द हेरोइक एफर्ट्स ऑफ राईट टू इन्फॉर्मेशन activists
हू हॅव ॲट टाइम्स पेड विथ देअर लाईफ. त्या दिवशी वाचलं आपण की IT ऍक्टिव्हिस्ट खूप सारे मारले गेले देशामध्ये. अजूनही सुरूच आहे. पण असे काही लोक आहेत की जे देशासाठी लढतायत, करतायत. आर्मीत जाऊन तिकडे युद्ध करणं म्हणजेच नॅशनलिझम असतं असं नाही. ते तर आहेच, प्युअर फॉर्म ऑफ नॅशनलिझम आहे, त्यांच्या कॅपॅसिटीमध्ये ते आहे. पण ऍज अ सामान्य नागरिक सुद्धा आपण काय करू शकतो? फॉर चॅलेंजिंग बोथ वेस्टेड इंटरेस्ट अँड इंडियन स्टेट ऑन बॅलन्स, दो इंडियाज मिडल क्लासेस हू हॅव बेनिफिटेड ग्रेटली फ्रॉम द इकॉनॉमिक पॉलिसीज. जे आर्थिक मी सांगितलं तुम्हाला, 5 लाख पगार, इकॉनॉमिक पॉलिसी, IT आली नसते तर 5 लाख पगार भेटला नसता, LPG आलं नसतं, तेवढा विकास झाला नसता. मिडल क्लास कडून अपेक्षा आहे. हाऊ कॉन्ट्रीब्युटेड रिलेटिव्हली लिटिल टू सेफगार्ड डेमोक्रेसी इन कंट्री. मी आता सांगितलं तुम्हाला की 5 लाख पगार आहे, पण ज्या दिवशी इलेक्शन असते त्या दिवशी बोगरी झोपून राहते, काही देणं घेणं नाही. मुंबई सारख्या शहरात 52% टर्नआउट होतोय फक्त वोटिंगचं. तिथं सगळ्यात जास्त पैसा, सगळ्यात जास्त एज्युकेशन, सगळ्यात जास्त सगळं, आणि डेमोक्रेसीत भाग किती? 52%. आहे की नाही चॅलेंज? कळलं का मी काय सांगतो ते? आधी पण सांगितलेलं आणि आज हे जे दिसतं समोर याची रिलेव्हन्सी कळली का? अच्छा, पुढे काय म्हणताय? सम फिअर दॅट द इरा ऑफ सिव्हिल लिबर्टीज इज ओव्हर इन इंडिया. काही लोकांची भीती वाटते की नागरिक स्वातंत्र्य संपलं बाबा आपल्या देशातून. मूर्ख आहेत ते असं म्हणणार आहे. तर ते असं म्हणू शकतात ना की नागरिक स्वातंत्र्य संपलंय देशातून, हे म्हणण्याचं स्वातंत्र्य असणं म्हणजे सुद्धा तेच आहे की नाही तुम्हाला स्वातंत्र्य आहे. अफगाणिस्तान, पाकिस्तान किंवा आणखी कुठं असते असं म्हटलं असतं तर फाशी देऊन टाकली असती. इथं काही होत नाही, तर तुम्ही काही म्हणू शकता, म्हणजे फ्रीडम आहे तेव्हाच म्हणू शकता. बट दिस वुड बी प्रीमॅच्युअर. We are still an electoral democracy, and the history of election hold a clue to possibilities in the present. For a poor country, Indians displayed an unusually strong commitment to civil liberties in 1977. However, in 1989-2014, they conveyed that they also want their representatives to be free of even the slightest taint of corruption. पण आता आपण काय अपेक्षित करतो की बाय काहीच नाही, करप्शन फ्री आपल्याला पाहिजे. Indeed, the political parties that led the restoration of liberty in 1977, 75 मध्ये इमर्जन्सी आली, सर्व अधिकारांमध्ये मर्यादा आल्या, पण जयप्रकाश नारायण आले नाही, नंतर कोण जनता गव्हर्नमेंट आली, त्यांनी सगळं जागेवरती आणलं. तर काय म्हणते? इंडीड द पॉलिटिकल पार्टीज दॅट लेड द रिस्टोरेशन ऑफ लिबर्टी इन 1977 वुड हॅव बीन एडेड बाय जयप्रकाश नारायण इन करप्टेबिलिटीज. तर हा जो सगळा एडिटोरियल आहे, कळला का तुम्हाला सर्वांना? याच्यामधून एक प्रश्न नाही, बऱ्याचशा प्रश्नांमध्ये हेल्प करणारा डाटा याच्यामध्ये आहे. सर्वांना कळलंय? चल बघूया पुढे. आजचा पेपर खूप लेंदी आहे, 2 तासापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. फोकस्ड ऑन इन्फ्लेशन, टॅपिंग द टेक्नॉलॉजी टू चेक मायनर मिनरल प्लंडर. बापरे, इंडिया हॅज ग्रॉसली अंडर एस्टिमेट द इश्यू ऑफ इलिगल मायनिंग. आहे की नाही चॅलेंज इलिगल मायनिंगचा आपल्या पुढे? इलिगल मायनिंग म्हणजे गव्हर्नमेंटला रेव्हेन्यू लॉस होतोय तो अलग, पर्यावरणाचं खतरनाक नुकसान होतोय ते वेगळं. विच डॅमेजेस द एन्व्हायरमेंट अँड कॉज रेव्हेन्यू लॉस. माझे शब्द चोरले आहे. गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू लॉस होतोय ते अलग आणि पर्यावरणाचं नुकसान होतोय ते अलग. त्या दिवशी आपण पाहिलं ओडिशामध्ये एका माईन बद्दल, झारखंड छत्तीसगड मधल्या माईन बद्दल तिथे लोक प्रोटेस्ट करताय. बघूया काय म्हणते. तर अमर पटनायक, फ्रीडम इज इटर्नल विजिलन्स. सर थोडं एक्सप्लेन करा. नाही मी एक्सप्लेन नाही करणार. हा एसे आहे, तुम्ही याच्यावरती विचार करा, सर्च करा, इंटरनेटचा सहारा घ्या, काही वाचा, त्यातून लिहायला सुरुवात करा. हे थोडंसं फिलॉसॉफिकल आहे. तुमचं वय नाही सध्या फिलॉसॉफी समजण्याचं, पण तुम्हाला फिलॉसॉफीवरती असे लिहावंच लागणार आहे. आणि तो कुठून येणार आहे? जसं तुमचा हिंदू पुढे पुढे जात राहील, ओके, तसं तसं तुम्हाला या गोष्टी कळायला लागतील. या गोष्टी पुस्तकात छापलेल्या नसतात जानकी, या गोष्टी पुस्तकात छापलेल्या नसतात. या तुम्हाला पुस्तकाच्या बाहेरून सर्च करायला. पुस्तक म्हणजे जे तुम्ही अभ्यासाचे पुस्तक म्हणता त्यात सापडणार नसतात. पहिले फ्रीडम काय आहे, इटर्नल फ्रीडम काय आहे, ओके, विजिलन्स काय आहे, हे तर समजलं पाहिजे. स्वतःवरती योग्य लक्ष ठेवणं म्हणजे स्वातंत्र्य असतं खरं. चल, विथ द इन्क्रीज इन द pace of development, the demand for minor minerals such as sand and gravel has crossed 60 million metric tons in India. रेती चोर माहिती आहे ना, रेतीची चोरी बऱ्याचशा घटना झाल्या. कलेक्टरच्या गाडीवर ट्रक चढवला. व्हेरी रिसेंटली एक डीवायएसपी मारण्यात आला. त्याच्या डीवायएसपीच्या पोलीस गाडीवरतीच ट्रकवाल्या रेती चोरवाल्यांनी ट्रक चढवला, तो त्याची डेथ झाली व्हेरी रिसेंटली. याच्या आधी अशा बऱ्याचशा घटना झाल्या. तहसीलदारच्या गाडीवरती ट्रक चढवला रेती चोरांनी. अशा घटना झालेल्या आहेत का? रात्री चोरून ट्रान्सपोर्ट करतात. 4 ब्रासचं परमिट असतं, 6 ब्रास घेऊन जातात.
हे ऐकले कधी? पाणी पिलं जरा. हे जे रेती चोरी आहे किंवा जे ज्याला मायनर मिनरल्स म्हटलंय आता, हे खूप मोठं चॅलेंज आहे, पण त्याच्याकडे लक्ष नाही पाहिजे असं अजूनही गव्हर्नमेंटचं. कारण काय, याच्यामध्ये सगळं ऑर्गनाइज क्रिमिनल्स आहेत. या रेती चोरीमध्ये खालून तर वरपर्यंत सगळे ऑर्गनाइज क्रिमिनल्स आहेत. हे सगळे क्रिमिनल्स आहेत. त्याच्यामध्ये लोकल पॉलिटिशियनचा पण सपोर्ट राहतो, लोकल कधी पोलीसचा सपोर्ट राहतो, लोकल रेव्हन्यू ऑफिसचा सपोर्ट राहतो, आणि कधी कधी हायर ब्युरोक्रेसी IAS लोक इथून पण सपोर्ट राहतो. ब्लॅक मनी. याचे परिणाम लक्षात नाही येत आहे. इलिगल चोरी रेतीची, तिथं नदीचं आयुष्य खतम करणं आहे. नदीतली रेती काढून टाकणं, नदीचा इकोलॉजिकल फ्लो बिघडवणं, तिची बायोडायव्हर्सिटी नष्ट करणं आहे. तर 60 मिलियन मेट्रिक टन एवढी रेती आणि ग्रॅव्हल आपण वापरतोय ऍट प्रेझेंट. दिस ऑल्सो मेक्स इट द सेकंड लार्जेस्ट एक्स्ट्रॅक्टिव्ह इंडस्ट्री ऑन द प्लॅनेट. सेकंड लार्जेस्ट, म्हणजे पहिला कोल असेल बहुत, आफ्टर वॉटर. वॉटर आहे पहिला. However, while laws and monitoring have been made stringent for the mining of major mineral consequent to the unearthing of the several related scams across the country, the fact is that rampant and illegal mining of minor minerals constitutes unabated. जेवढे स्ट्रिक्ट लॉ मायनिंगच्या बाबतीत कोल, पेट्रोलियम, पूल याच्याबद्दल आहे, तेवढं स्ट्रिक्ट काम रेतीबद्दल नाहीये. In many instances, one comes across gravel being removed from agricultural land or fellow lands of the government near major highways or construction project, as the contractor find it easier and cheaper to do so, even though the estimates of such work include the distance called lead to transport such gravel from authorities' quarries. आता बघा, एखादा हायवे प्रोजेक्ट सँक्शन केलेला आहे, गव्हर्नमेंट बांधताय, प्रायव्हेट कंपनी दिलेला आहे, त्याला लागणार जो खडी, मुरुम, गिट्टी जे आहे ना, त्याच्या ट्रान्सपोर्टसाठी त्या कॉन्ट्रॅक्टरच्या लिस्टमध्ये ट्रान्सपोर्टसाठी लागणारा खर्च सुद्धा घेतला जातो. पण हा कॉन्ट्रॅक्टर काय करतो, आजूबाजूच्या जवळच्या अंतरातूनच हे सगळं वसूल करतो इलिगली. पैसे लिगल ठिकाणाचे घेतो, पण आणतो सगळं इलिगली. इश्यू ऑफ रेग्युलेशन काय, चॅलेंजेस काय त्याच्यामध्ये? अनलाइक मेजर मिनरल, द रेग्युलेटरी अँड ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर्स टू फ्रेम रूल्स, प्रिस्क्राइब रेट्स ऑफ रॉयल्टी, मिनरल कन्सेशन, एन्फोर्समेंट आर अनट्रस्टेड एक्सक्लुझिव्हली टू द स्टेट गव्हर्नमेंट. कारण की नियम बनवणे रॉयल्टीच्या बाबतीत, कन्सेशनच्या बाबतीत, हे सगळं कोणाकडे आहे? स्टेट गव्हर्नमेंटकडे आहे. एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट EIA नोटिफिकेशन 1994-2006, या EIA वरती प्रश्न पडला व्हेरी रिसेंटली. 2 EIAचं कंपॅरिझन विचारलं होतं. मेड एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स कंपल्सरी फॉर मायनिंग इन द एरियाज मोर दॅन ऑर इक्वल टू 5 हेक्टर्स. 5 हेक्टर किंवा त्यापेक्षा जास्तच्या एरियामध्ये मायनिंग करायचं असेल तर EIAचं क्लिअरन्स पाहिजे. However, the Supreme Court of India, after taking cognizance of the report by the Minister of Environment, Forest, Climate Change, aspects of curing for minor mineral, directed all state government to make the requisite changes in the regulatory framework. सुप्रीम कोर्टाने सर्व राज्यांना सांगितलंय की जे मायनर मिनरल्स आहेत याच्या मायनिंगच्या बाबतीत सुधारणा करा. इन रेग्युलेटरी फ्रेमवर्क ऑफ मिनरल्स रिक्वायरिंग एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स फॉर मायनिंग इन एरियाज लेस दॅन 5 हेक्टर. सुप्रीम कोर्टाने म्हटलं की 5 हेक्टरपेक्षा कमी असेल तिथं सुद्धा क्लिअरन्स पाहिजे. EIA म्हणतं की 5 वर्ष 5 एकर किंवा त्यापेक्षा जास्त मध्ये क्लिअरन्स पाहिजे, पण सुप्रीम कोर्ट म्हणतं की नाही, त्याच्या कमी याच्यात क्लिअरन्स असलंच पाहिजे. कॉन्सिक्वेंटली EIA was amended in 2016, which made environmental clearance mandatory for mining areas in less than 5 hectares. सुप्रीम कोर्टाने म्हटलं तर आता सगळ्यात 5 हेक्टरपेक्षा कमी जरी मायनिंग असेल तिथं सुद्धा एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स पाहिजे, इन्क्लुडिंग मायनर मिनरल्स. म्हणजे मेजर मिनरल्स पाहिजे असं नाही, मायनर मिनरल्स साठी सुद्धा. The amendment also provided for setting up district environmental impact assessment authority, जे बिलकुल नाही आहे, and district expert appraisal committee यांचा रोल राहील. आता इथं काय, इथे करप्शन फुल चालतं, खूप मोठा हे आहे. स्ट्रिक्ट मेजर नाहीये त्याच्यामध्ये, असे फक्त फाईन वगैरे दिलाय, जेल, फाशी शिक्षा वाढवायला पाहिजे सर्व सर्व. ओके, इथपर्यंत कळले सर्वांना काय मुद्दा आहे? अरे कळलं का इथपर्यंत सर्वांना? चला पुढे जाऊया. However, state-wise review of the ESCs and EIAs in key industrial states as Gujarat, UP, Karnataka, Tamil Nadu shows that these authorities review over 50 project proposal in a day. जिथे जिथे ऑथॉरिटी बनवलेली आहे त्या एका दिवसात 50 प्रोजेक्ट प्रपोजल क्लिअर करतात ना, आणि रिजेक्शन रेट इज मियरली 1%. आता एवढे सगळे प्रपोजल येत आहे, एका दिवसाला 50 केसेस कशा काय डिस्पोज होऊ शकते त्याच्यातल्या, आणि रिजेक्शन फक्त 1% होऊन राहिलं. म्हणजे हे सुद्धा पैसे काढूनच एक्सेप्टन्स करून राहिले सरळ सरळ. This raised the pertinent question on whether introducing clearances
ऑल्सो कॅन हेल्प इलिमिनेट इरेग्युलरिटीज इन द इलिगल मायनिंग ऑफ मायनर मिनरल्स. म्हणजे रेग्युलेशन टाकून इलिगल मिनरल्सचं मायनिंग वरती कंट्रोल आणता येईल का? हा तुम्ही ऑथॉरिटी बसवली, ठीक आहे, 10 करोडचं काम आहे, याला आपण 10 करोडचे 50 करोड करू इलिगल म्हणून, मग 40 करोड म्हणजे 5 करोड इकडे देऊन टाका ना, क्लिअरन्स तसा भेटणार नाही तर हे देतील. आणि हे असंच चालतं लिटरली, हे असंच चालतं, असंच आहे, हप्तेबाजी आहे त्याच्यामध्ये, पर्यावरणाबद्दल काही विचार नाही. The situation now indicates that the problem is even more complex and widespread and that robust technology driven enforcement approach is required. मग त्याच्यात आपल्याला काय पाहिजे? टेक्नॉलॉजी ड्रिव्हन अप्रोच. The problem of illegal mining of minerals, minor minerals, is often underestimated. त्या प्रॉब्लेमला आपण खूप अंडरएस्टिमेट करतोय. Thus accentuating undesired environmental consequences. त्याच्यामुळे पर्यावरणाच्या समस्यांचं काय म्हणूया असं एकत्रीकरण होत आहे. There have been numerous cases of illegal mining of dolomite, minor mineral, marble, sand across state. For example, in Andhra Pradesh, Konaki limestone quarries. कुठे आहे? Konaki limestone quarries alone. 28.92 लाख metric tons of limestone have been illegally quarried. सांगा आता एवढा मोठा illegally काढलाय. However, the relentless pace of sand mining poses grave concern. रेतीची चोरी, इलिगल रेतीचं मायनिंग हे पूर्ण भारतभरच प्रॉब्लेम आहे. याच्याकडे पाहिजे तसं स्ट्रिंजंटली याला बघितलं गेलं नाही. ऑब्झर्वेशन बाय एजन्सीज. युनायटेड नेशन्स एनवायरमेंट प्रोग्राम in 2019 ranked India and China in the top 2 countries where illegal sand and mining has led. इंडिया, चायना, इलिगल मायनिंग टॉप मध्ये आहोत आपण. तिथं एन्व्हायरमेंटल डिग्रेडेशन होत आहे, आपण आहोतच खरंच. तुम्ही पहा 10-20 वर्षाआधी तुमच्या गावात जर नदी असेल तिथे तेव्हा रेतीची परिस्थिती काय होती आणि आज तर नदीत रेतीची परिस्थिती काय आहे. रेतीमध्ये नदीच्या मध्ये मोठे मोठे खड्डे करून ठेवतात रेती काढताना. त्यामुळे नदीचा फ्लो बिघडून जातो. नदीचा फ्लो बिघडला, नदी मधली लाईफ बिघडली, नदीची लाईफ बिघडली, भविष्यात आपली लाईफ बिघडेल. बरोबर आहे की नाही? अरे जर नद्या संपल्या, नद्यांच्या भरोश्यावर तर सिव्हिलायझेशन आहे, नद्या संपल्या तर सिव्हिलायझेशन संपेल ना. नदीचं पाणी आटलं, विहिरीचं पाणी आटलं, ओके, विहिरीचं पाणी संपलं, तलाव नाहीये, नदी कुणातरी तलावात जात आहे, नदी संपवली तुम्ही, तलाव संपले, नदी संपली, विहिरी संपल्या, मग काय देतात आहे? रेती विकून रेती खायची की रेती विकून आलेला पैसा खायचा? मग काय शेवटी जावं शहरात, जिकडे पाणी आहे तिकडे, तिथं जाऊन तोच अंधार करायचा मग परत. डिस्पाइट देअर इज नो कॉम्प्रिहेन्सिव्ह असेसमेंट अवेलेबल. कोणतंही कॉम्प्रिहेन्सिव्ह असेसमेंट सँड मायनिंगच्या बाबतीत अवेलेबल नाही आहे. हे पण एक महत्वाचा पॉइंट आहे याच्यामध्ये. Nevertheless, regional studies such as those by the Center for Science and Environment of Yamuna River between Uttar Pradesh observed that increasing demand for soil has severely affected soil formation and the soil holding ability of the sand, leading to the loss of marine life. आता सांगितलं मी, increasing flood frequency, पूर वाढताय, drought, दुष्काळ वाढताय, and also degradation of water quality. आता रेतीमधून जेव्हा पाणी जातं तेव्हा ते फिल्टर होतं, पुढे जातं. आता रेतीच काढून टाकली तुम्ही तर काय फिल्टर होणार आहे? Such effects can also be seen in the river beds of Godavari, Narmada, Mahanadi basin, as has been pointed out in study of Narmada basin Sudha. Sand mining has reduced the population of mashir fish from 76%. आता बघा ही जी फिश आहे मशीर फिश, हिची संख्या 76% कमी झाली म्हणते बाबा. कारण इकोलॉजी खराब झाली. इट इज नॉट जस्ट डॅमेज टू द एन्व्हायरमेंट, फक्त पर्यावरणाचं नुकसान होते हे नाही, तेच महत्वाचं आहे. इलिगल मायनिंग कॉजेस क्यूपीएस लॉसेस टू द स्टेट एक्चेकर. राज्य शासनाला सुद्धा रेव्हेन्यूचा लॉस होतो. ऍज पर द एस्टिमेट, यूपी इज लुझिंग रेव्हेन्यू फ्रॉम 70% ऑफ मायनिंग ऍक्टिव्हिटी ॲज ओनली 30% ऑफ एरिया इज लिगली माइंड. 30% लीगल काम चाललंय, 70% इलिगल चालू आहे. विचार करा. Similarly, the absence of royalty has caused the loss of 700 crores in Bihar, while non-payment of various cesses due to irregularity in mining resulted in loss of 100 crores to Karnataka, 600 crore to Madhya Pradesh. एवढा लॉस झालाय आणि ह्याच्यापेक्षा जास्त असणार आहे तो लॉस इलिगल मायनिंग मुळे. ज्युडिशियल ऑर्डर्स अँड स्टेट रिस्पॉन्स. आता कोर्टाने काय केलंय आणि राज्याने त्याला कसं रिप्लाय केलंय. ज्युडिशियल ऑर्डर्स आर ऑफन निग्लेक्टेड बाय द स्टेट गव्हर्नमेंट. निग्लेक्ट, कोर्टाने काय निर्णय दिला, जास्त काही येणार नाही हाती दांडू घेऊन एक्झिक्यूट करायसाठी. राज्य शासनाला त्याच्या मशिनरी एक्झिक्यूट करावं लागेल, पण ते राज्य शासन सिरियसली घेत नाही. फॉर इन्स्टन्स, as in the report of the oversight committee by the NGT, National Green Tribunal, Uttar Pradesh, where illegal sand mining has created a severe hazard, has either failed or only partially complied with the orders.
कोर्ट उत्तर प्रदेशने एनजीटीच्या कोणत्याही ऑर्डरला कम्प्लाय केलं नाही. सच as granting compensation for illegal sand mining. Such lax compliance can be seen in state of West Bengal, Bihar, Madhya Pradesh too. कोर्टाचे एनजीटीचे निर्णय फॉलोच करत नाही. मग कशाला बसवलं एनजीटी, कशाला इस्टॅब्लिश केलं? कारण तुझ्या मनाने जे करायचं ते मरुद्यान ज्यांना मारायचे, कशाला न्यायासाठी बसवलं? A statewide review of the reasons behind non-compliance suggests a malfunction of governance due to weak institutions. संस्था कमजोर आहेत, scarcity of state resources to enforce, poorly drafted regulatory provision, inadequate monitoring, evaluation mechanism, excessive litigation that dampens the state administrative machinery. या सगळ्या प्रॉब्लेम्स आहेत की ज्यामुळे कोर्टाचे निर्णय राज्य काय त्याची अंमलबजावणी करत नाही. आता ह्याच्या मागे पॉलिटिकल आणि ऍडमिनिस्ट्रेटिव्ह विल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही. पुढे काय म्हणताय, प्रोटेक्टिंग मायनर मिनरल्स requires investment in production. आता सोल्युशन दिलंय. सोल्युशन 1, इन्व्हेस्टमेंट, कन्झम्पशन मेजरमेंट अँड ऑल्सो मॉनिटरिंग अँड प्लॅनिंग. या 4 गोष्टी पाहिजे जर सुधारणा करायची असेल तर. आणि 5वी गोष्ट आहे टेक्नॉलॉजी. द पॉवर ऑफ टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजी काय करू शकते? द सॅटेलाइट इमेजरी कॅन बी युज्ड. हे सोल्युशन आहेत, वरती 4 पॉईंट दिले, तिथून पुढचं can be used to monitor the volume of extraction and also check mining progress. मायनिंग कशी होत आहे, मायनिंग प्रोसेस आणि किती प्रकारात रेती काढली जात आहे याच्यासाठी सॅटेलाइट इमेज वापरू शकतो. इव्हन फॉर फास्ट इन्स्ट्रक्शन द एनजीटी अँड ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑथॉरिटीज कॅन ऑब्टेन सॅटेलाइट पिक्चर्स. यांच्यापुढे सुद्धा सॅटेलाइट पिक्चर प्रोड्यूस केला जाऊ शकतात. पास्ट 10 to 15 years and controvertibly show how small hillocks of earth, grave and small stone dunes have disappeared. 10 वर्ष आधीची सॅटेलाइट इमेज आणि आजची पहा, दिसेल तुम्हाला पहाडचे पहाड गायब करून टाकण्यात आलेले आहेत. रिसेंटली द एनजीटी डिरेक्टेड सम स्टेट टू यूज सॅटेलाइट imagery to monitor the volume of sand extraction and transportation from the riverbed. Well planned execution of this direction increase the revenue from minor minerals. हे जर प्रॉपर्टी झालं तर राज्यांचं सुद्धा उत्पन्न वाढेल. Additionally, drones and interconnect IoT, Internet of Things, blockchain technology can be हे सुद्धा सोल्युशन आहे पुढे. हे पॉइंट, by using global position system, radio frequency locator, state governments such as Gujarat and judicial directions such as High Court of Madras have employed some of these technologies to check illegal mining. म्हणजे यांचं उदाहरण पण दिलंय. ते सर्वांना कळलं का इलिगल मायनिंगचं काय चॅलेंज आहे? तर कळलं का सर्वांना? आणि सोल्युशन सहित कळलं का? याच्या बाहेर एकही सोल्युशन आवश्यक नाही. आणखी तुम्ही घेऊ शकता की लोकल ग्रामपंचायत, ग्रामसभा यांना टॅक्सेशनचे अधिकार, ऑप्शनिंग, आणखी बऱ्याचशा गोष्टी तुम्ही ऍड करता येतात. पण तुम्हाला इथून बऱ्याचशा गोष्टी सापडल्यात इलिगल मायनिंगच्या बद्दल कसं कंट्रोल करायचं, तर का आहे, का होत आहे आणि त्याला सोल्युशन काय आहे. तर चला पुढे काय म्हणताय, रिचिंग आउट द काय पासमादा मुस्लिम द बीजेपी सेकिंग हॅट ऑफ बिलकुल नको. Just the identifying funding. The working of the Supreme Court Collegium. हे आपल्याला असं डायरेक्टली विचारत नाही, पण तुम्ही जेव्हा बेसिक पॉलिटी वाचाल, बेसिक कॉन्स्टिट्यूशन वाचाल, बेसिक पॉलिटी वाचाल, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. तसं आवश्यक आहे, पण हे फक्त प्रिलिम साठीच येतं, मेन साठी याच्यातलं काही येणार नाही. इथे आर्टिकल 1 to 4 चा रेफरन्स दिसतोय. पण तुम्हाला जर सुप्रीम कोर्टच माहित नाही, कॉलेजियमच माहिती नाही काही, तर त्याला जनरल करता येत नाही, कारण की हे स्पेशल आहे. ओके, हे तुम्ही जेव्हा पॉलिटी वाचाल तेव्हा हे परत वाचून घ्या. IMP आहेच, नो डाऊट. हाऊ इट वर्क्स पण त्याला विचारणार नाही. द ग्रेट बॅरियर रीफ रिकव्हरी अँड व्हलनरेबल टू क्लायमेट थ्रेट्स. तुम्ही कोरल रीफ हा शब्द ऐकलाय कधी? कधी प्रश्न दिसले त्याच्यावरती प्रिलिम मेन्स मध्ये? कोरल रीफ याच्यावरती प्रश्न दिसलेत का कधी? सर्च करा इंटरनेटवरती, बघा कोरल रीफ काय असतात तर. आणि जे ग्रेट बॅरियर रीफ आहे हे ऑस्ट्रेलियामध्ये, याला खूप मोठे चॅलेंजेस आहेत. आणि क्लायमेट थ्रेट्स टू, सगळीकडे जगभरातच कोरल रीफला चॅलेंज निर्माण झालेलं आहे. चॅलेंज पण निर्माण केलं आपण, फिशिंग, मायनिंग, ओके, ट्रान्सपोर्टेशन, सी ड्रिलिंग, आणि याच्यामुळे कोरल डिस्ट्रॉय होत आहेत. 1/3 पेक्षा जास्त कोरल जे आहे ग्रेट बॅरियर रीफ डिस्ट्रॉय झालेला आहे. ऑइल स्पिल, ऍक्सिडेंट्स, आणि कोरल्स आर नोन एज बायो इंडिकेटर्स. सर्वांना आवाज येते का माझी क्लिअर?
माझी आवाज येत आहे का? हा, चलो ठीक. तर बघा आता इथे व्हॉट इज कोरल रीफ, हे बेसिकली जिओग्राफीच आहे. जिओग्राफीमध्ये प्रश्न असतात. तुम्ही एनसीईआरटी जरी वाचली तरी तुम्हाला कोरल रीफ मध्ये चॅप्टर सापडेल. कोरल रीफच्या डिस्ट्रक्शन वरती आपल्या अंदमान निकोबारला सुद्धा आहेत. कोरल रीफ डिस्ट्रॉय केले जातात. नॅचरली होत नाही, आपणच करतोय. कारण क्लायमेट चेंज जो आपणच करून आणला, समुद्राचं तापमान वाढणं, तिथे क्रूड ऑइलसाठी ड्रिल करणं, शिपचा ऍक्सिडेंट झाला, ऑइल सांडणं, ऑइल स्पिल होणं, त्यामधून कोरल नष्ट होत आहे. आणि कोरल जर नष्ट झाले पृथ्वीवरचे तर मनुष्य जाती सुद्धा नष्ट होईल. कोणाचा बापही त्याला थांबवू शकत नाही. कारण की कोरल्सना समुद्राचं रेन फॉरेस्ट म्हटलं जातं. रेन फॉरेस्ट सगळ्यात जास्त ऑक्सिजन तिथून येतो समुद्रामध्ये. समुद्रामध्ये ऑक्सिजन येतो आणि त्याच्यामुळे सर्व लाईफ तिथली पॉसिबल आहे. लाईफ जीवन त्यामध्ये कार्बन सिंक करतात. तर याच्याबद्दल ऑलरेडी प्रिलिम मेन्स मध्ये क्वेश्चन आलेला आहे. सर कोणता सब्जेक्ट एनसीईआरटी वाचते? जिओग्राफी. जिओग्राफीमध्ये तुम्हाला सापडेल कोरल रीफ. तुम्ही आता हे सुद्धा वाचू शकता. याच्यावरती ऑलरेडी क्वेश्चन येऊन गेलेले आहेत प्री फर्स्ट मेन्स मध्ये. आता हे ऑस्ट्रेलियाच्या ग्रेट बॅरियर रीफ बद्दल आहे, तर ह्याचा मेन्स मध्ये प्रश्न असणार नाही, प्रिलिम मध्येच राहील. आता बघा, हे तुम्ही एकदम मायन्युटली वाचा. मला बघू दे आणखी काय करणार तर आपणच घेऊ. वाय आर द रेग्युलेशन शोपिंग स्टेबल कॉइन इज नॉट नेसेसरी. हजबंड ऑफ इलेक्टेड वुमन टेक ओथ इन एमपी पंचायत. हजबंड ऑफ इलेक्टेड वुमन, जी निवडून आली बाई नवरात्रीचा शपथ घेतोय म्हणते. काय मूर्ख म्हण. India begins cooperative to combine maritime forces. Congress MP, policeman on the road. China involves materials. आपणच वाचून घेऊ. मला उद्या वेळ लागला. कोरल रीफ बद्दल बघूया आपण. बघूया. The highest level of coral cover within the past 36 years has been recorded in the northern and the central parts of Australia's Great Barrier Reef. According to a long-term monitoring report by the Australian Institute, research behind the report have warned, however, that it could be quickly reversed during the rising global temperature. समुद्राचं तापमान वाढतं किंवा क्लायमेट चेंज, तसं सगळंच तापमान वाढणं. This came after reef experience mass coral bleaching. कोरल ब्लिचिंग म्हणजे कोरल नष्ट होणं. ओके, प्रवाळ बेटे त्याला म्हणतात शायद मराठीत. प्रवाळ त्यांचं नष्ट होणं. या मार्च मध्ये हा इव्हेंट दिसला. व्हॉट आर कोरल रीफ? कोरल्स आर मरीन इनव्हर्टिब्रेट्स or animals which do not possess a spine. They are the largest living structure on the planet. बघा, largest living structure. Each coral is called polyp, and thousands of such polyps live together to form a colony, which grow when polyps multiply to make copies of themselves. एका सजीवापासून खूप सारे ग्रुप मध्ये राहून कोरल्स. कोरल्स आर ऑफ टू टाइप. प्रिलिमला आपण कामात पडेल. हार्ड कोरल, सॉफ्ट कोरल. हार्ड कोरल एक्सट्रॅक्ट कॅल्शियम कार्बोनेट फ्रॉम सी वॉटर टू बिल्ड हार्ड व्हाईट कोरल एक्झोस्केलेटन. शरीराच्या वरून. हार्ड कोरल्स आर इन वे द इंजिनियर्स ऑफ द रीफ इकोसिस्टम, and measuring the extent of hard coral is widely accepted metric for measuring the condition of coral reef. तर जेवढे हार्ड कोरल जास्त असतील तेवढी ती कोरल रीफ हेल्दी आहे असं समजलं जाईल. Soft coral attach themselves to such skeletons and older skeletons built by their ancestors. Soft corals also add their own skeletons to the hard structure over the year. This growing multiplying structure gradually form coral reefs. कोरल रीफची रचना कशी होते, निर्मिती कशी होती इथं दिलेली आहे. ऑस्ट्रेलियाज ग्रेट बॅरियर रीफ इज द वर्ल्ड लार्जेस्ट रीफ. बरेचदा प्रिलिम मध्ये आलेला प्रश्न आहे. ठीक आहे. इट होस्ट 400 डिफरंट टाइप्स ऑफ कोरल, गिव्ह शेल्टर टू 1500 स्पेसीज ऑफ फिश. 1500 जातीच्या फिशेस इथे मध्ये राहतात आणि 4000 पेक्षा जास्त जातीचे मॉलिस्क इथे राहतात. कोरल रीफ सपोर्ट ओव्हर 25% ऑफ मरीन बायोडायव्हर्सिटी. समुद्रामध्ये जी लाईफ आहे त्या लाईफ मध्ये 25% पेक्षा जास्त लाईफला कोरल रीफ सपोर्ट करते. इव्हन ऍज दे टेक अप ओनली 1% ऑफ सी फ्लोअर. आणि समुद्र तळाच्या फक्त 1% जागा त्यांनी घेतलेली आहे. मरीन लाईफ सपोर्टेड बाय रीफ, फर्दर फ्युएल्स, ग्लोबल फिशिंग इंडस्ट्री. जिथे जिथे कोरल जास्त तिथे फिश जास्त.
Beside, coral reef system generate 2.7 trillion in annual economic value. विचार करा, 2.7 ट्रिलियन एवढं दरवर्षी इकॉनॉमी मध्ये ऍड करत आहे. कशाचं? ट्रेड अँड टुरिझम. इन ऑस्ट्रेलिया, बॅरियर रीफ in pre-COVID times generated 4.6 billion annually through tourism and employment over 60,000 people, including divers and guides. एकटं ऑस्ट्रेलियामध्ये, बाकी जगभर विचार करा. What does the new report say? The annual long-term monitoring by the AIMS began 36 years ago, and the reefs are surveyed through in-water aerial technique. The current report surveyed 87 reefs at the GBR between 21 to 22. The report said that reef systems are resilient and capable of recovering after disturbance such as accumulated heat stress, cyclone, predatory attacks, and so on, provided the frequency of disturbance is low. कोरल स्वतःला रिकव्हर करू शकतात, त्यांच्यावरती ज्या नैसर्गिक आपत्ती येते त्यातून रिकव्हर करू शकतात, प्रोव्हाइडेड नैसर्गिक आपत्ती या कमी आल्या तर, त्याची फ्रिक्वेन्सी कमी असते तर. पण आपण जर तिथे जाऊन अंधार केला तर मग काही कोरल स्वतःला रिकव्हर करू शकणार नाही. द न्यू सर्वे शोज record levels of region-wise coral cover in the northern and central GBR since first ever AIMS survey was done. Coral cover is measured by determining the increase in the cover of hard corals. Prelims had statement as it is. Paper मध्ये hard च्या ऐवजी soft coral येईल. The hard coral covers in northern GBR had reached to 36%, while that in the central region had reached 33%. आता हे पर्सेंटेज वरती लक्षात द्यायचं. Coral cover level declined in southern region. Southern region मध्ये कमी झालेले आहे. Record levels of recovery, the report showed, were fueled by largely by increase in fast growing acropora coral. The acropora आहे कोरलचा टाइप आहे, which are dominant type in GBR. Incidentally, these fast growing corals are also more susceptible to environmental pressure. हे सगळे जास्त वाढणारे आहेत, पण पर्यावरणातून चॅलेंज सुद्धा सर्वात जास्त यांनाच येत आहे. चॅलेंज कोणत्या पर्यावरणाचे आहे बघा आता. एक, rising sea temperature, cyclone, pollution, okay, starfish attack, thorn starfish, हे सब त्यांचे दुश्मन आहे, which prey on hard corals and so on. Also behind the recent recovery in parts of the reef are the low levels of acute stressors in the past 12 months. No tropical cyclone, lesser heat waves. ठीक आहे, हे कामाचं नाही. Does this mean that the reef is out of the woods? म्हणजे reef आता डेंजरच्या बाहेर आहेत का ते? नाही. Beside predatory attack, the tropical cyclone, scientists say that the biggest threat to the health of the reef is climate change, induced heat stress resulting in coral bleaching. So coral bleaching म्हणजे काय? की कोरल नष्ट होणं म्हणजे कोरल ब्लिचिंग. याच्या मागे बरेचसे कारण आहेत, नैसर्गिक सुद्धा आणि मॅनमेड सुद्धा. इथपर्यंत कळलं सर्वांना कोरल काय असतं आणि कसं असतं? तर हे दिसतं समुद्रात हे असं पाहिलं तर, टीव्ही पाहत असेल तर माहिती पण असेल तुम्हाला. इथपर्यंत कळलं का? चल पुढे बघूया काय म्हणते तर. कोरल शेअर a symbiotic relationship with single-celled algae called xantholi. The algae prepares food for corals through photosynthesis and also gives them their vibrant coloration. या algae पासून ज्यांना कलर मिळाला असतो आणि फूड पण मिळत असतं. When exposed to conditions like heat stress, pollution or high levels of oceanic acidity, xantholi start producing reactive oxygen species not beneficial to coral. जेव्हा हे असं होतं त्या झॅन्थोलीचा ऑक्सिजन कोरल्स वापरू शकत नाही. सो कोरल किक्स आउट ऑफ द कलर गिव्हिंग algae फ्रॉम द पॉलिप्स, एक्सपोजिंग देअर पेल व्हाईट स्केलेटन. नंतर त्याचा कलर उडत जातो, व्हाईट बनतो, लिडिंग कोरल स्टार्वेशन ॲज कोरल कॅनॉट प्रोड्यूस देअर ओन फूड. कोरल स्वतःचं अन्न बनवू शकत नाही, त्यांना झॅन्थोली पासूनच घ्यावं लागतं. पण पर्यावरणीय चॅलेंज आले तर झॅन्थोली डॅमेज होतील, झॅन्थोली डॅमेज आले तर कोरल पण डॅमेज. These corals can survive depending on the levels of bleaching and the recovery of sea temperature to normal sea level. पण जे कोरल नष्ट होत आहेत ते स्वतः रिकव्हर करू शकतात, पण तापमानामध्ये किती बदल आला, समुद्राच्या पाण्यामध्ये काय गडबड झाली, किती वेळ होती याच्यावर डिपेंड करतं. Our last couple of decades, climate change induced rise temperature made sea warmer. समुद्राचं तापमान वाढतं हे सर्वांना माहिती आहे. Under all positive outlooks and projection in terms of cutting greenhouse gases, sea temperatures are predicted to increase by 1.5 to 2 degrees Celsius. या शतकाच्या शेवटी. According to UN assessment, in 2021, the world is going to experience heating 1.5 degrees Celsius. In temperature at which bleaching becomes more frequent. 2100 नंतर कोरलचं नष्ट होणं हे खूप जास्त वाढणार आहे. The concern is that in past decade,
मोर ब्लिचिंग इव्हेंट्स हॅव बिकम मोर क्लोजली स्पेस्ड इन टाइम. म्हणजे कमी वेळात जास्त वेळा डिस्ट्रक्शन झालं. इन फर्स्ट मास ब्लिचिंग इव्हेंट ऑकर्ड इन 1998 when अल निनो वेदर. अल निनो तुम्हाला सध्या माहिती नाही, पण हिट असतं एवढं लक्षात ठेवा. हाऊसिंग 8% ऑफ द वर्ल्ड कोरल टू डाय. जगातली 8% कोरल या घटनेमध्ये गेली. सेकंड इव्हेंट 2002 मध्ये, नंतर 2014 ते 2017 झाली नाही, पण 2020 मध्ये परत झाली. यावर्षी पण परत झालं. अकॉर्डिंग टू ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंट 91% ऑफ द रीफ हॅड सर्वेड इन मार्च वर अफेक्टेड बाय ब्लिचिंग. 91% कोरल हे अफेक्ट झालेले आहेत या सर्व गोष्टींमध्ये. Notably, half of the total reefs were surveyed before the peaks of this year mass coral bleaching. Since surveys to determine the effects of bleaching need to occur during or after the summer heat wave, the authors of the report said that full impact of this year's mass bleaching would only be known to next year. या वर्षी जेव्हा नुकसान झालंय त्याचा रिपोर्ट आपल्याकडे प्रॉपर नाही, तर पुढच्या वर्षी माहिती होते. द एरियल सर्वे यातून पण येते 47 रिफ्स पैकी 45 डिस्ट्रॉय झालेत. While the levels are not high enough to cause cholera death, it did level सब लिथल इफेक्ट. जे काही प्रदूषण झालेलं आहे त्याचे का पूर्ण कोरल डिस्ट्रॉय झाले असं नाही, पण त्यांचे इम्पॅक्ट मात्र लिथल झाले, डेंजरस झालेले आहेत. The AIMS report said that the prognosis for the future disturbance suggests an increase in marine heat waves. समुद्राच्या पाण्याचं तापमान वाढण्याचं प्रमाण वाढणार आहे आणि याच्यामुळे मग सायक्लोन आउटब्रेक, सीओटी आउटब्रेक हे वाढणार आहे. त्याचा परिणाम होणार आहे कोरल रीफचं नष्ट होणं. कोरल रीफ जर नष्ट झाले पूर्णपणे, ज्या दिवशी नष्ट होतील तेव्हा पृथ्वीवरची लाईफ सुद्धा नष्ट होईल. लाईफ म्हणजे टोटलच, झाडं जगतील फक्त, कोणताही सजीव राहणार नाही, ना मनुष्य ना प्राणी ना काही नाही, काहीच नाही. हा लॉंग टर्म इम्पॅक्ट आहे त्याचा. सो कळलं का तुम्हाला कोरल सध्या शॉर्टकट मध्ये? एवढंच आहे असं नाही, याच्या पलीकडे पण आहे. युएसए पेपर बघा, तुम्हाला दिसतील. पुढे काय दिसतंय? ह्या शिपवरचा मुद्दा. इंडिया बिगिन्स कोऑपरेशन विथ कंबाइंड मॅरीटाइम फोर्सेस. अच्छी बात है. ऑल सेक्युलर डिप्लोमेटिक पार्टीज शुड कम टुगेदर टू डिफीट द बीजेपी. हमारे बाप से भी डिफीट नहीं होता ना बीजेपी. कांग्रेस एमपी urged Rahul to take back charge as a party chief. Inflation is much higher in Telangana. CSIR gets first women chief. हे प्रिलिम साठी यांचं नाव करून ठेवा. एन कैलासा देवी, लिथियम बॅटरी एक्सपर्ट, ई व्हीकल पुश. Pfizer takes to the term after long wait. Central mom taken of key leprosy drug. China continues deal in Taiwan Strait. मी सांगितलं त्या दिवशी तैवान स्टेट, तैवानच्या खाडीबद्दल भूगोलातून वाचून द्या म्हणून, ऍटलास मधून. स्पॉट. ठीक आहे, आजचं पेज झालंय. आज खूप साऱ्या गोष्टी आपल्याला मिळाल्या. कधी कधी असं होतं की एका दिवशी खूप सारे क्वेश्चन निघतात, कधी कधी असं होतं की बाबा क्वेश्चन सापडत नाही, एखादाच क्वेश्चन सापडतो. आय होप सर्वांना कळलं का आता हे आजचा पेपर? सर्वांना क्लिअर झालाय का? क्वेश्चन्स पण, एसे पण सांगितलं मी तुम्हाला, 1-2-4 क्वेश्चन्स पण निघाले. क्लिअर झाले का सर्वांना? ठीक आहे, चलो मी कॉपी पाठवायला सांगतो. उद्या भेटू रेग्युलर टाइमला आपल्या. ओके, चलो बाय देन.